नगरपालिकेच्या निवडणुकीत नगराध्यक्षपदाचे उमेदवार ॲडव्होकेट नीता सावंत कविटकर, व्यासपीठावरील शिवसेना पक्षाचे सर्व पदाधिकारी आणि 10 प्रभागामध्ये शिवसेना पक्षाचे उमेदवार म्हणून उभे राहिलेले सर्व नगरसेवक पदाचे उमेदवार, आत्ताच थोड्या वेळा या ठिकाणी महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आणि पक्षाचे प्रमुख नेते आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब, उद्योग मंत्री उदयजी सामंत साहेब, कुडाळ मालवणचे आमदार नितेशजी राणे साहेब, या विभागाचे आमदार आणि माजी मंत्री दीपूबाई केसरकर या ठिकाणी लवकरच या सभास्थानी उपस्थित राहणार आहे। त्या सर्वांचं मी या ठिकाणी स्वागत करतो। या ठिकाणी बराच वेळ झालेला आहे। दिनांक 2 डिसेंबर रोजी सावंतवाडी नगर परिषदच्या सार्वत्रिक निवडणुका होऊ घातलेल्या आहेत। या ठिकाणी आपण मोठ्या संख्येने उपस्थित राहिलेले आहेत आणि गेले 15-20 दिवस ह्या संपूर्ण शहरामध्ये वेगवेगळ्या पक्षांचे सभा गाठीभेटी, प्रत्येक घरोघर जाऊन कार्यकर्ते आपली भूमिका मांडत आहेत आणि या ठिकाणी अनेक विषय चर्चेला येत असताना जो प्रत्येक मुद्दा चर्चेला या ठिकाणी अनेक विषयावर चर्चा झाली। वर्तमानपत्रामध्ये सुद्धा वेगवेगळ्या विचाराने अनेक विचारावर हल्लाबोल झाला, आरोप प्रत्यारोप झाले, परंतु मी आपल्याला निश्चित सांगतो की या ठिकाणी आम्ही काय ही सभा आरोप प्रत्यारोप करण्यासाठी नाही आहे, तर सावंतवाडी शहराचा, ह्या सुंदर नगरीचा विकास कसा होईल। यापूर्वी आपल्याला माहिती आहे की अनेक वर्ष या विभागामध्ये या विभागाचे आमदार दीपूबाई केसरकर असतील, अनार्जुन लोबो असतील, या ठिकाणी संजू परब असतील, यांनी नगराध्यक्षपदात असताना अनेक विकास कामं मार्गी लावलेली आहेत। या ठिकाणी यापूर्वी सुद्धा सभा झाल्या, त्या सभेमध्ये सुद्धा काही विरोधी पक्षाच्या लोकांनी सांगितलं की सावंतवाडीपर्यंतची परंपरा जपली पाहिजे, निश्चित परंपरा जपलीच पाहिजे, पण त्याचबरोबर या विभागाचा विकास कोणी केला आणि कसा केला ह्याचं सुद्धा त्यांनी प्रत्यक्ष मतदारांसमोर सांगणं महत्त्वाचं आहे, पण त्यांना शक्य होत नाही। पण आम्ही छातीठोकपणे या ठिकाणी सांगू शकतो व्यासपीठावर, आणि अनेक नगराध्यक्ष आमचे या ठिकाणी झाले तेही सांगू शकतील की यापूर्वी या ठिकाणी एका सभेमध्ये एक शब्दरचना कोणी केली की जाणकार मंडळी सुद्धा आहे तिथे। मग मी पण त्याच पद्धतीने या ठिकाणी सांगतो की सावंतवाडी शहराची यापूर्वी परिस्थिती काय होती आणि गेले अनेक वर्ष या विभागाचे आमदार आणि मगाशी मी जी नावं घेतली त्या लोकांनी या विभागामध्ये कोणती कामं केली हे आपल्याला निश्चित माहिती आहे। या ठिकाणी समोर असलेलं इंदिरा गांधी संकुल आपल्याला माहिती असेल, तिथे बॅरिस्टर नाते म्हणजे तिथे गाडीतळ होतं। त्या गाडीतळमध्ये या परिसरातील ग्रामीण भागातील लोक गवत आणत होते, मडकी आणत होती, भारे आणत होते, असे अनेक या ठिकाणी त्यावेळी परिस्थिती अशी कठीण होती आणि अनेक व्यवसायाच्या दृष्टीने सुद्धा शहरामध्ये तशी प्रगती झाली नव्हती। पण त्यानंतर अनेक गोष्टी या ठिकाणी नगरपालिकेची सत्ता ज्या वेळी आमच्या ताब्यात होती त्यावेळी आमच्या सर्व सन्माननीय या ठिकाणी काही माजी नगरसेवक आहेत, काही विद्यमान आता नगरसेवक पदासाठी उभे राहिलेले आहेत, तर त्यांच्या सहकार्याने ह्या भागाचा विकास झालेला आहे। मी काही जास्त वेळ सांगणार नाही, पण आपल्याला माहिती आहे की संजू परब नगराध्यक्ष असताना सुद्धा आणि दीपकभाई असताना सुद्धा पल्लवीताई असतील, अनार्जुन लोबो असतील, आपण बघा की ज्यावेळी गाडीत असतं खटाऱ्या सुद्धा त्या ठिकाणी लागत होत्या। आज त्या ठिकाणी इंदिरा गांधी संकुलन निर्माण झालं,
कोणी केलं, हा सुद्धा सर्व नागरिकांनी विचार करणं गरजेचं आहे. इमारत आहेत, त्यानंतर आता इथे समोर आपल्याला इमारत दिसते, हे केवढं मोठं या ठिकाणी जे व्यवसायासाठी जे गाळे निर्माण झाले आहेत, मार्केट निर्माण झालेलं आहे, हे सुद्धा आपल्या समोर निश्चित एक प्रगतीचं आणि विकासाचं शस्त्र या ठिकाणी आपण वापरलेलं आहे. अग्निशामक दलाचं अगदी सुसज्ज, अगदी म्हणजे टुमदार अशी इमारत या ठिकाणी बांधलेली आहेत, तळ्यांचं संपूर्ण सुशोभीकरण केलेलं आहे आणि असे अनेक कामं या ठिकाणी आपण दीपकभाईंच्या माध्यमातून असू दे, संजू परब असू दे, यांच्या माध्यमातून या ठिकाणी शहरामध्ये केलेली आहेत. आणि अनेक सांगतायत की आम्ही आहेत, इथे नीताताई आहेत नगराध्यक्षपदाच्या, कोण सांगते आम्ही सूनबाई आहे, मी अमुक आहे, तमुक आहे, तमुक आहे. आम्ही सुद्धा सांगतो ही आमची कन्या आहे. शेवट आई वडील सुद्धा म्हणतात की आपल्याला सगळं ते सुनेला सुद्धा महत्व देतात, पण त्याचबरोबर आवडीचं असतं की आपली मुलगी महत्वाची असते. आणि मला सुद्धा तुम्हाला आपल्याला सांगायचं आहे की नगराध्यक्षपदी ॲडव्होकेट नीता सावंत उभे राहिल्या, ही आपली मुलगी आहे आणि ह्या मुलगीला निवडून देण्याची जबाबदारी सर्व या सावंतवाडी शहरातील मतदारांची आहे. अनेक विकास कामं झालेली आहेत. अनेक आता आपल्याला माहिती आहे की महामार्ग जरी बाहेरून गेला तरी जो बांधा संकेश्वर महामार्ग सुद्धा हा सावंतवाडीमध्ये येतोय. की असं होणार नाहीये की व्यापाऱ्यावरती अन्याय होणार आहे, सर्वसामान्य जो व्यापारी छोटा मोठा असेल त्याच्यावरती अन्याय, अशी कोणतीही गोष्ट या ठिकाणी होणार नाहीत, अशा प्रकारची मी आपल्याला खात्री देतो. त्याचबरोबर अनेक इथे मान्यवर येणार आहेत, ते सुद्धा आपल्याला या शहरामध्ये अनेक विकास कामाबद्दल ज्या ज्या गोष्टी केल्या त्या निश्चित आपल्याला सांगतील. मला दुसरं एक सांगायचं, हॉस्पिटलच्या बाबतीत अनेक अफवा होत आहेत, अनेक गोष्टी केल्या आहेत, डॉक्टर नेमणार आहेत, अमुक देणार आहे, सुखसोयी करणार आहे. पण मी आपल्याला आवर्जून सांगतो की गेली 7-8 वर्ष आमदार निधीमधून जवळजवळ या हॉस्पिटलला 8 ते 9 कोटी रुपये अनेक उपक्रमांना दिलेली ही वस्तुस्थिती सत्य आहे. कोणी नाही सांगितलं की हॉस्पिटलकडे दुर्लक्ष केलं. अनेक सुविधा उपलब्ध करून दिल्या. कोरोना काळामध्ये सुद्धा अनेक उपक्रम त्या ठिकाणी राबवले गेले. आपण सर्वांनी सुद्धा त्याला सहकार्य केलं. संजू परब सारखे असतील किंवा व्यासपीठावर आमचे सर्व कार्यकर्ते असतील, त्याने कोरोना काळामध्ये सुद्धा सर्वसामान्य नागरिकांना कशा सोयी मिळतील, औषध उपचार कसा होईल, कसं का त्यांना जीवनावश्यक वस्तू मिळतील याची सुद्धा प्रयत्न त्यावेळी सुद्धा त्या लोकांनी केलेले आहेत. आणि अशी अनेक विकास कामं आपल्याला पत्रक दिलेलं आहे. त्या पत्रकामध्ये विकासाचा अजेंडा आहे. आम्ही सुद्धा या विकासाचं काम या ठिकाणी घेतलेलं आहे. अनेक कामं आज प्रगतीपथावर आहेत, ते आपले मान्यवर सांगतीलच. आणि ते प्रगतीपथावर नेण्यासाठी आणि त्याला पुढे नेण्यासाठी सुद्धा ह्या ठिकाणी असलेले आमचे सर्व उमेदवार नगराध्यक्षपदासाठी त्यांना आपण निवडून देणं गरजेचं आहे. अनेक कामं प्रगतीपथावर आहेत. म्हणून मी मार्केटचं उदाहरण दिलं. गाडगे महाराज मार्केट आहे, आज पूर्णत्वाकडे झालेलं आहे, पण ते सुद्धा शेवट पूर्णत्वात नेऊन एक चांगलं या ठिकाणी व्यापारी संकुल शहरामध्ये करून शहरातील सर्वसामान्य माणूस, सर्वसामान्य व्यापारी असेल, सर्वसामान्य कार्यकर्ते असतील, परिसरातील सुद्धा बाजारामध्ये येणारे व्यापारीला त्या संकुलमध्ये स्थान देण्यात जाणार आहे. पार्किंगची व्यवस्था केली जाणार. असे अनेक उपक्रम या ठिकाणी दीपकभाई यांच्या माध्यमातून या ठिकाणी केलेले आहेत. त्याचबरोबर आमदार निधीमधून सुद्धा या ठिकाणी शहरामध्ये अनेक विकास कामं केली असतील. मग ते पानळ असू दे, पायवाड असू दे, रस्ते असू दे, आणि अनेक सुविधा, मूलभूत सुविधा या ठिकाणी मिळण्याच्या दृष्टीने या ठिकाणी दीपकभाईंच्या माध्यमातून प्रयत्न झालेला आहे. आणि अशी अनेक विकास कामं ह्या शहरामध्ये झाल्यामुळे आम्हाला सुद्धा आपल्या समोर बोलताना सुद्धा अभिमानाने सांगतो की ह्या सर्व उमेदवारांना निवडून देण्याची जबाबदारी आपली सर्वांची आहे. या ठिकाणी अनेक विकास कामं होत असताना अनेक प्रश्न अजून असतील, पण ते सोडवण्याच्या दृष्टीने आम्ही या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत हे आपल्याला निश्चित सांगतो. म्हणून मी आपल्याला विनंती करतो की 2 डिसेंबरला होणाऱ्या निवडणुकीमध्ये आमचे विषयी उमेदवार आणि नगराध्यक्ष उमेदवार यांच्या धनुष्यबाणासमोर निशाणीवरती आपण बोट दाबून त्यांना विजयी करावं अशा प्रकारची विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद दळवी साहेब. कार्यकर्त्यांची निवडणूक असते. हे कार्यकर्ते जे आहेत आज व्यासपीठावर बसलेले आहेत, ते आपल्यासाठी 24/7
तास झटत असतात, आपल्या प्रभागामध्ये काम करत असतात, आपल्या सुखदुःखात आपल्या सोबत असतात. आज त्यांची वेळ आलेली आहे कार्यकर्त्यांची. आपल्याला कार्यकर्त्यांना निवडून द्यायचं आहे. नगरपालिकेचे बेसिक प्रश्न काय असतात? दिवाबत्ती, रस्ते, गटारे, पायवाटा व शुद्ध पाणी मिळणे. कोरोनाच्या काळात आपल्याला हेच कार्यकर्ते आपल्यासाठी धावून आले असतील, जे आपल्या सोबत आपल्या प्रभागामध्ये राहतात. नगरपालिकेच्या माध्यमातून ज्या या बेसिक सुविधा आहेत, या सुविधा तर दिल्याच जातात. नळ पाणी, आता शुद्ध पाण्याचा जर विषय आला तर माननीय दीपकबाई केसरकर साहेबांनी 57 कोटी रुपये नळपाणी योजनेला मंजुरी केलेले आहेत आणि ती नळपाणी योजना मंजुरी झालेली आहे. आता या सावंतवाडी शहराचा विकासाच्या बाबतीत जर आपण बोलायला गेलं तर नागरिकांना काय बेसिक हवं असतं? एक चांगलं मार्केट, भाजी मार्केटचं काम चालू आहे. एक मच्छी मार्केट किंवा मटन मार्केट, तेही काम झालेलं आहे. आज इतर जे हेल्थ पार्क झालेला आहे या ठिकाणी. तर दीपकबाई केसरकर ही दूरदृष्टी, ही इज अ पर्सन हॅव्हिंग विजन. त्यांच्याकडे विजन आहे. एक अभ्यासू आणि संयम नेतृत्व आहेत. गेले अनेक वर्ष आपण पाहतोय की त्यांच्याकडे विजन असल्यामुळे त्यांनी बऱ्याचशा काही निधी मंजूर करून आणलेला आहे. आणि असा विजन असणारा माणूस गेले 4 दशक, गेले 4 टर्म आपल्याकडे आमदार म्हणून आहेत. 2 वेळा त्यांनी मंत्रिपद भूषवलेलं आहे. आणि असे अभ्यासू व्यक्तिमत्व आपल्याला लाभलेलं आहे. आणि कधीही आपण त्यांच्या, आता मी पाहिलेलं आहे की त्यांचं ऑफिस कधीही उघडं असतं. संजू बारबांच्या माध्यमातून एक नगराध्यक्ष म्हणून त्यांनी या ठिकाणी भरपूर विकास केलेला आहे. आज आपण एक काही बेसिक, आता मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलसाठी 40 कोटीचा निधी मंजूर झालेला आहे. पण काही टेक्निकल बाबींमुळे ते हॉस्पिटलचं काम थांबलेलं आहे. त्याची टेंडर प्रोसेस झालेली आहे, त्याचं एजन्सी नेमलेली आहे. मग हे काम रोखलं कोणी? हे कशासाठी रोखलं गेलेलं आहे? ज्यावेळी सार्वजनिक विकासाचं काम असतं त्यावेळी आपण म्युच्युअली या गोष्टी करायच्या असतात. त्यावेळी राजकारण आणायचं नसतं. आपण एकत्रित बसून आपण या गोष्टी सोडवायच्या असतात. पण आज हे मल्टी स्पेशालिटीचं हॉस्पिटलचं काम रखडलेलं आहे, तसंच पडलेलं आहे. परवा कोणतरी आलं, बोलले मी एमबीबीएस डॉक्टर देतो 3 तारखेला. हो, एमबीबीएस डॉक्टर तुम्ही हॉस्पिटलला देताय म्हणजे हॉस्पिटल चालवतोय कोण? माझा प्रश्न आहे, एमबीबीएस डॉक्टर तुम्ही 3 तारखेला देणार आहात, मग ह्याच्या आधी हॉस्पिटल चालवतोय कोण? हॉस्पिटलचे ज्या कॉटेज हॉस्पिटल्स आहेत, कॉटेज हॉस्पिटलला सुविधा दिल्या पाहिजेत. आणि या मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलसाठी निधी मंजूर असताना तर त्या गोष्टी का होत नाहीयेत? दुसरा आला विषय ह्या तलावाच्या संदर्भात. ह्या तलावाच्या बाबतीत काही गोष्टी चालल्या आहेत की इथे एक हॉटेल बनवायचा प्रस्ताव होता, आमच्याशी चर्चा झाली, परंतु माझ्या माहितीप्रमाणे असा कोणताही प्रस्ताव नव्हता, अशी कोणतीही चर्चा झालेली नाही. हा बोटिंग वगैरे सुरू आहे. आणि आज आपण पाहताय हे मोती तलाव हे सावंतवाडीचं वैभव आहे, आज ही शान आहे. लोक संध्याकाळचे येतात, इथे जॉगिंगला येतात, मॉर्निंग वॉक चालू असतो. लोकांना आज कसं असतं, लोकांना काय बेसिक हवं असतं? बाजूला एक चांगलं फुटपाथ्स आहेत, दिवाबत्तीची व्यवस्थित सोय झालेली आहे, त्या ठिकाणी शिशोपकरण झालेलं आहे, कारंजे बसवलेले आहेत, बऱ्याचशा गोष्टी या ठिकाणी झालेल्या आहेत. आणि या कोणाच्या माध्यमातून झालेल्या आहेत? नगरपालिका आणि आपल्या माध्यमातून झालेल्या आहेत. तर आपण सगळ्यांनी या गोष्टीचा विचार केला पाहिजे. आज आपले पक्षप्रमुख एकनाथ शिंदे साहेब, जे महाराष्ट्राचे संवेदनशील उपमुख्यमंत्री आहेत, एकनाथ शिंदे साहेब पहाटे 3 वाजता येऊन घरी झोपतात. आज संपूर्ण महाराष्ट्र त्यांनी पिंजून काढला. आपल्या लाडक्या बहिणींसाठी त्यांनी लाडकी बहीण योजना काढली, जी आजही चालू आहे आणि ती कधीही बंद होणार नाही. महिलांसाठी 50% सवलत एसटी मध्ये, ज्येष्ठ नागरिकांसाठी मोफत एसटी प्रवास. हे का केलेलं आहे की ह्या गोष्टी महिलांना, आता महिलांना म्हणजे आता एक थोडस विनोदाचा भाग आहे, महिलांचे माहेरी जाण्याचे दौरे वाढले. यामुळे एसटीचा प्रवास अर्धा झाल्यामुळे महिला माहेरी जास्त जाऊ लागल्या. किंवा मार्केटिंगला पण ज्येष्ठ नागरिक किंवा कुठे जायचं असेल तर आज ज्येष्ठ नागरिकांना या फॅसिलिटीज झालेल्या आहेत. आणि साहेबांचं आम्ही जवळून पाहिलेलं आहे. एकनाथ शिंदे साहेब, एक उदाहरण देतो छोटस, मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधी होती आणि एक महिला साहेब स्टेजवरून खाली उतरत होते आणि एक महिला तिथे उभी होती अर्ज घेऊन, साहेब माझं अर्जंट मुलाचं ऑपरेशन आहे. आणि मला अक्षरशः त्या ठिकाणी त्या साहेबांना त्या अर्जावर लिहायला काही स्कोप नव्हता.
त्याने एका कार्यकर्त्याला सांगितलं जरा पाठ कर रे, वाघ असा खाली. त्याच्या पाठीवर अर्ज ठेवला, त्याच्या पाठीवर रिमार्क मारला आणि ताबडतोब फोन केला. तर साहेबांकडे कसं आहे, ऍक्शन, इमिजिएट ऍक्शन. बघतो रे, करतो रे, ते हे नाही. तुम्ही अनुभव घ्या. आणि आज त्याच्यामुळे महाराष्ट्रामध्ये जे झपाट्याने मागील 3 वर्षात मुख्यमंत्री पदाच्या कार्यकाळात जी कामं झाली ना, ती गेल्या 60 वर्षात झालेली नाहीत. कारण आम्ही हे जवळून पाहिलेलं आहे. साहेबांच्या जवळ मी काम पाहिलेलं आहे साहेबांचं मंत्रालयात. तर अशा गोष्टी असताना आता मी दुसरा एक विषय आहे स्टँडचा, एसटी स्टँड. एसटी स्टँडसाठी मी स्वतः पालकमंत्र्यांना भेटलो 6 महिन्यापूर्वी. पालकमंत्र्यांना मी पत्र दिलं. पालकमंत्र्यांना विचारलं एसटी स्टँडचं काय विषय, एसटी स्टँड कधी चालू होणार आहे. 2 आठवड्यात एसटी स्टँडचं काम चालू होणार आहे, त्यांनी मला सांगितलं. त्यानंतर मी झालं नाही म्हणून 3 महिन्यांनी परत गेलो. परत गेल्यानंतर त्यांनी मला सांगितलं, ओ साहेब कोकणात किती पाऊस असतो तुम्हाला तर माहिती आहे ना, कसं काम करणार त्या स्टँडचं. त्यानंतर आचारसंहिता लागण्यापूर्वी मी पुन्हा एकदा भेटलो, कारण माझा फॉलो फॉर स्ट्रॉंग आहे कुठल्या कामाचा. मी पुन्हा भेटलो त्यांना विचारलं, ओ साहेब आपण काय बस स्टॉप बांधतोय का, आपण स्टँड बांधणार आहोत. म्हणजे त्यांच्याही लक्षात आलं की मी या व्यक्तीला काहीतरी चुकीचं सांगितलेलं आहे आणि आता वेळ मारून या गोष्टीला काहीतरी सांगायला पाहिजे. पण माझ्या माहितीप्रमाणे 76 लाख त्या स्टँडसाठी मंजुरी झाले होते डीपीडीसी मध्ये. आणि नंतर बीओटी तत्वावर या स्टँडचं काम करण्याचं काहीतरी निर्णय झालेला आहे. पण हे स्टँड हे 100% होणार, कारण आपण सगळेजण सुदैवी आहात आणि चांगले लकी आहात की आपल्याला नगराध्यक्ष, माजी नगराध्यक्ष संजीव परब सारखी लोक भेटली, दीपकभाई केसरकर सारखे आमदार आहेत, राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब जे कधीही कोणालाही नाही म्हणत नाहीत. कोणीही जावं, अगदी तुम्ही अगदी जात असताना रस्त्यावर जरी अर्ज दिला तर त्याच्यावर ते शेरा मारतात आणि त्याचं काम करतात. नुसतं रिमार्क मारत नाही तर त्याचं काम करतात. तर आज खरी वेळ तुमच्या समोर आलेली आहे की आपल्या प्रभागातल्या प्रत्येक कार्यकर्त्याला भरघोस मताने निवडून द्यायचं आणि ही त्यांची जबाबदारी राहील. आणि हे ते सगळे नगरसेवक जे भावी नगरसेवक आहेत ते सगळेच्या सगळे तुमच्याला सगळ्यांनी जरा कृपया उभं राहा. सगळ्यांनी यांना शब्द द्या की आम्ही निवडून आल्यानंतर हात वर करा, आम्ही निवडून आल्यानंतर आम्ही तुमच्या सेवेला जसे शिंदे साहेब राहतात तसे आम्ही तुमच्या सेवेला, तुम्ही कधी रात्री अपरात्री या, आम्ही तुमच्या सेवेला राहू. हात वर करा सगळ्यांनी. हे सगळे तुमच्या सेवेला तत्पर राहतील याबद्दल तीळ मात्र शंका नाही. आणि नगरसेवक हा तत्परच असला पाहिजे. त्यांनी कधीही कुठल्याही प्रसंगात धाव घेतली पाहिजे. आणि बेसिक ज्या गोष्टी आहेत त्या गोष्टी आहेत. बाकी तुम्ही सगळे सुज्ञ नागरिक आहात. हे तलावाचं जे काय हॉटेल बिटेल जे सगळं आहे, माणसांनी खोटं बोलावं पण रेटून बोलावं, उगाच काही स्टेटमेंट करू नये असं माझं वैयक्तिक मत आहे. काय की आणि महत्वाची गोष्ट, हे तलावाचं संरक्षण करण्याची जबाबदारी आपल्या सर्वांची आहे. सगळ्यांनी हात वर करून सांगा की आम्ही या तलावाचं संरक्षण सगळे मिळून करू. सगळ्यांचे हात वर येऊन दे. कारण काय की उद्या तुम्ही सगळे सुज्ञ मतदार आहात. उद्या जर चुकीचा निर्णय घेतला तर बेनिफिट ऑफ पोस्ट घेतलं जाईल. बेनिफिट ऑफ पोस्टच्या याच्यावर काही होऊ शकतं. त्यामुळे जास्त खुलासेवर मी या गोष्टीवर बोलू शकत नाही. जेवढं आहे आपण या सर्व उमेदवारांना भरघोस मताने निवडून द्या. सावंतवाडीचा विकास आपल्या हातात आहे. हातात हात घालून नगरसेवकांसोबत काम करा. हीच सगळी प्रगती होईल. आणि शहराचा विकास करणं, सावंतवाडी शहर या शहराचं मूळ नाव आहे सुंदरवाडी. सुंदरवाडी ही सुंदरवाडी ह्याच्यापेक्षा सुंदर झाली पाहिजे. एवढे बोलून मी माझे 2 शब्द पूर्ण करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे, आमच्या लाडक्या बहिणीचे लाडके भाऊ आता थोड्याच वेळाने उपस्थित होणार शिंदे साहेब, उदय सामंत साहेब, कुडाळचे आमदार निलेश राणे आणि आमचे सगळ्यांचे भावाप्रमाणे आमच्यावर प्रेम करणारे आमचे आदरणीय दीपकभाई केसरकर, माझी मैत्रीण
माझी शेजारीण आणि ह्या सावंतवाडीतील कन्या आणि ह्या सावंतवाडीची सून आमची नगराध्यक्ष म्हणून उभी राहिली नीता कविटकर, माझे सर्व नगरसेवक नगरसेविका, उपस्थित माझ्या महिला भगिनी आणि बंधूंनो, आता 2-3 वक्त्यांची भाषण झाली, बरीच माहिती आपल्याला दिलेली आहे. या सावंतवाडीचा कायापालट कोणी केला हे सावंतवाडीच्या जनतेला सांगायला नको. सावंतवाडीची जनता ही दीपक भाईच्याच पाठीशी आहे. त्या दिवस नितेश राणे आले आणि ये अंदर की बात है, दीपक भाई हमारे साथ है, हे खोटं ॲटम बॉम्ब सोडून गेले. ये दीपक भाई अंदर की बात है, दीपक भाई शिवसेने के साथ है, शिवसेने के साथ है, शिवसेने के साथ है. दीपक भाई अशी गोष्ट कधी करत नाही. खोट्या गोष्टी इथे येऊन नितेश राणेने सावंतवाडीच्या जनतेची मन विचार त्यांचे बदलू शकत नाही. नितेश राणे आता सध्या घराघरामध्ये फिरतायत आणि प्रचार करतायत. नितेश राणेने काय केले ही जनता ओळखते आहे. सावंतवाडीमध्ये येऊन काय सांगू इच्छिता तुम्ही केलेल्या अधिकाऱ्याच्या डोक्यावर टाकलेला चिखल अधिकाऱ्यावर असं सावंतवाडीत घडावं असं वाटतं का तुम्हाला? ही सावंतवाडी तशी नाही. आम्ही सगळ्यांचा आदर करतो, अधिकाऱ्यांचा करतो, गरीब लोकांचा करतो आणि माझ्या सगळ्या बंधू भगिनीचा करतो. दीपकबाईचं घर हे कायमस्वरूपी तिथे उघड आहे. आता माझ्या अगोदरच्या वक्त्यांनी सांगितलं सावंतवाडीचं मल्टीपर्पज हॉस्पिटल कोणामुळे राहिलं. मला बोलून नेलं. माझ्याबरोबर सुरेंद्र मांदेकर होते आणि म्हणाले ताई माझ्या मिसेसला नगराध्यक्ष होण्याची इच्छा आहे. म्हटलं चांगलं आहे साहेब, आपल्या सावंतवाडीची सीट ही शिवसेनेची आहे. तुमच्या जर पत्नीला शिवसेनेमध्ये प्रवेश करून जर दिला तर दीपक भाई त्याचा विचार करतील. पण त्याच्यानंतर त्यांनी विचार केला नाही. शिवसेना बीजेपीची युती व्हावी शेवटच्या दिवसापर्यंत दीपक भाई त्यांच्या पाठीशी होते. युती व्हायला दिलेली नाही. आम्ही भाईंना सांगत होतो की हे शेवटच्या दिवसापर्यंत तुम्हाला खेळवत राहतील आणि आपला वेळ असाच फुकट जाईल, पण जायला दिलेली नाही. आणि इथे होऊन सांगतात आम्ही युती करायला तयार होतो पण युती झाली नाही. सपशेल खोटं बोलतायत आणि सावंतवाडीमध्ये नको त्या गोष्टी येऊन सांगतायत. तलावाचा सुशोभीकरण कोणी थांबवलं? त्याच्यासाठी आलेले पैसे परतून गेले. आज गरीब जनता आज हॉस्पिटल, मी साहेबांना सांगितलं साहेब तुम्ही युवराजांना मी म्हटलं त्यांच्या विरोधात बोलणं बरं वाटत नाही, कारण आजपर्यंत आम्ही राजघराण्याच्या पायाशी जाऊन हात जोडून आम्ही सगळ्या आमच्या इलेक्शनच्या प्रचाराला सुरुवात केलेली आहे. पण सत्य गोष्ट आहे ही तुम्हाला समजली पाहिजे. तर सुशोभीकरण थांबवलं. मी तुम्हाला तिथे विश्वास देते आहे माझ्या सगळ्या नगरसेवकांनी नगराध्यक्षाच्या वतीने की या सावंतवाडीमध्ये आम्ही सर्व जनतेचे प्रामाणिकपणे काम करू. राहिलेली सगळी कामं आम्ही पूर्ण करू. मी आता 71 वर्ष संपून 72 वर्षामध्ये ही माझी शेवटची इलेक्शन आहे. त्याच्यापुढे मी राहणार नाही, कारण ख्रिश्चन समाजाला कोणतरी प्रतिनिधित्व पाठवे. दीपकभाई म्हणाले मॅडम ह्या वेळेला तुम्ही राहा, कारण प्रत्येक समाजाला दीपकभाईने प्रतिनिधित्व दिलेलं आहे. जी काही कामं असतील आम्ही अहोरात्री तुमच्या पाठीशी आहोत. तिकडे गेटला जशा कड्या असतात तशा आमच्या घरांना कड्या नसतात. 12 वाजता उठून सुद्धा मी हॉस्पिटलमध्ये गेलेली आहे. कोणाचा ऍक्सिडेंट झाला काय झाला आम्ही वेळेत धावतो. आमचे सूर्याजी आहेत ब्लड डोनेशन करतायत. ज्या वेळेला लोकांचा 12 वाजता सुद्धा फोन जरी आला तरी सूर्याजी उठून ब्लड डोनेशनला धावतात. असे चांगले कार्यकर्ते काम करत. 2 नगराध्यक्षांनी अजून एक नगरसेविका ही आपली ॲडव्होकेट आहे. चांगले हुशार आणि सुसंस्कृत उमेदवार दीपकभाईने दिलेली आहे. मला माहित आहे की सावंतवाडीची जनता दीपकभाईच्याच पाठीशी आहे आणि कोणालाही ती बरोबर घेणार नाही. सावंतवाडीसून आम्हाला बीजेपीचा नायनाट केला पाहिजे, नाहीतर आमचं काडी मात्र त्यांच्याशी आता संबंध नाही. तुम्ही युती तोडली, तुम्ही तुमच्या बाजूला आम्ही आमच्या बाजूला. तुमच्याशी आमचं काही देणं घेणं नाही. आम्ही शिवसेना दीपकभाईचे उमेदवार या सावंतवाडीचा कायापालट करू.
जी काय कामं राहिली असतील ती आम्ही करू. तुम्हाला जे काय कामं आहेत ते तुम्ही बघता, सांगण्याची गरज नाही, कारण सगळे लोक तुम्ही सावंतवाडीतले आहात, आपल्याला माहीत आहे. मी एकच विनंती करते, एक मत ह्याका आणि एक मत ह्याका खाली म्हटल्यात तर सगळ्याची वाट लागली. एक नगरसेवक आहे, एक मतावर सुद्धा उलटसुलट होऊ शकतो आणि असं झालेलं आहे. आपले केसरकर होते त्यावेळेला आणि अरुण नाईक, टॉचवर एक नगरसेवक निवडून आलाय, तेव्हा तिघाच्या तीनही हे आपल्या धनुष्यबाण आपल्या त्या तीनही बाजूला एका आपली जी मशीन असणार त्याच्यावर वरच्या 1 नंबरला नीता कविटकर आहे, खाली पांढरा पेपर आहे त्याच्यावर 3 नंबरला मी आहे, आणि दुसरी जी मशीन आहे त्याच्यावर सुरेंद्र नाटेकर 8 प्रभागचं सांगते मी. सगळ्या ह्याच्यावर तुम्ही धनुष्यबाण बघा, धनुष्यबाणच्या बाजूला असलेला नोट दामा आणि सगळ्यांना भरघोस मताने निवडून द्या. आणि सगळ्यांनी असं दाखवा की ही सावंतवाडी नगरपालिकेची निवडणूक ही दीपकभाईची, सगळे आपले जे सावंतवाडीकर आहेत त्यांनी आपल्याला सगळ्यांनी तुम्ही मदत करा आणि दीपकभाईंना पाठबळ द्या. तुम्हाला माहित आहे की दीपकभाईची एंजिओग्राफी झालेली आहे, त्यांना जास्त त्रास करायला मध्येच त्यांची शुगर वगैरे खाली होते, तर जास्त त्रास आम्ही सुद्धा दीपकभाईंना देत नाही. 2 मशीन असणार, एका मशीनवर 2 निशाणे शिवसेनेचे असणार, दुसऱ्या मशीनवर एक निशाणे शिवसेनेचे असणार. सगळ्यांनी काळजीपूर्वक बघा, तिथे थांबा, गडबड करण्याची काही गरज नाहीये. सकाळी उठा, आपलं मतदान करा आणि सगळ्यांनी शिवसेनेला निवडून द्या ही विनंती करते. तुम्हाला माहित आहे की आता वॉटर सप्लायची स्कीम आपली चालू आहे, पाईपलाईन चालू आहे. थोड्या 5-6 महिन्यांनी मला वाटतं आपण 24 तास आपल्या सावंतवाडीला पाणी देऊ शकतो, अशी स्कीम आपली चालू आहे. आणि तुम्हाला माहित आहे की आपल्या कोरोनाच्या वेळेला दीपकभाईंनी हॉस्पिटलला ऑक्सिजन प्लांट दिला, लहान ऑक्सिजनचे, हे सुद्धा लोकांना काही कमी पडू नये त्याची हे केली. ICU आपल्या जर हॉस्पिटलचा आता असलेल्या हॉस्पिटलमध्ये जर ICU बघितलात तर 1 नंबरचा ICU आपल्या हॉस्पिटलला आहे. आम्ही जाऊन बघितलं, ह्याच्या अगोदर सुद्धा गेलो, इलेक्शनच्या अगोदर सुद्धा गेलेलो. त्याचा फायदा घ्या, हॉस्पिटल आपल्या चांगले डॉक्टर आहेत, त्याचा फायदा घ्या. एका दिवसाला 400 ते 500 लोक तपासणीसाठी तिथे येत आहेत. आपण काय करतो, आपण जे पैशावाले आहेत ते मोठ्या डॉक्टरांना काढतो, पण गरीब लोक त्या हॉस्पिटलला हे करत असतात. तुम्ही बघा, संध्याकाळी ही सावंतवाडी शांत आहे, संध्याकाळचं लोक तळ्यावर येतात, बसतात, फिरतात, गप्पा गोष्टी करतात, घरी जातात. हेच वातावरण कायमचं इथे राहिलं पाहिजे ही विनंती तुम्हाला करते. माझ्या प्रभागामध्ये बरीच मी कामं केलेली आहेत, ती सांगायला गेलं तर अजून तासभर लागेल. सगळे ह्याच्या अगोदर मी आता ही माझी 6वी वेळ नगरसेवक होण्याची. 2 वेळा दीपकभाईंनी मला न विचारता 2 वेळा मला नगराध्यक्ष केले. आज मी तुमच्या जनतेसमोर आहे. मी दीपकभाईचे सतशा आभारी आहे. तुम्हाला माहित आहे सगळीकडे जातीचं राजकारण तळ, दीपकभाईंनी ते म्हटलं नाही की ही एक ख्रिश्चन बाई आहे. मी उपर नगराध्यक्ष झाले, सगळ्या महिला बालकल्याण सभापती झाले, आरोग्य सभापती झाले आणि जनतेची सेवा केली. मी घरात एकटे राहत असल्यामुळे मला काहीतरी काम पाहिजे आणि मला जास्तीत जास्त आवड आहे ती गरिबांना सेवा देण्याची. ते काम ह्या 5 वर्षात माझ्याकडून गरिबांना मी न्याय देईन आणि जे कोण माझ्याकडे येत असतील त्यांना सगळ्यांना मी न्याय देईन. तुम्हाला सगळ्यांना धन्यवाद करते आणि आमच्या सर्व नगरसेवकांना आणि माझ्या नगराध्यक्ष बहिणीला निवडून द्या हीच विनंती करते. धन्यवाद. यांना मानाचा मुजरा करते. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनाही मानाचा मुजरा करते. धर्मवीर आनंदसाहेब दिघे तसेच आमचे पक्षप्रमुख आणि उपमुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब तसेच आपल्या सावंतवाडीचे विद्यमान आमदार आणि माजी शालेय शिक्षण मंत्री दीपकभाई केसरकर, आमचे आत्ताच येणारे लवकरच येतील 5 मिनिटात असे आमचे उद्योग मंत्री माननीय उदय सामंत साहेब, तसेच कुडाळ आणि मालवण मतदारसंघाचे विद्यमान आमदार निलेशजी राणे साहेब,
यांनाही सर्वांना प्रणाम करते आणि माझ्या समोर उपस्थित असलेल्या माझे सर्व मतदार बंधू आणि भगिनीनो, व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व माझे परिवारातील एकत्र कुटुंबातील शिवसेनेचे माझे सर्व नगरसेवक आणि नगरसेविका ज्या आपल्या बरोबर आता काम करू इच्छित आहेत अशा सर्व नगरसेवकांचेही स्वागत करते। आणि आज इथे जी ही सभा आहे आपल्या सगळ्यांना माहीतच आहे की आता सावंतवाडी नगरपालिकेमध्ये सार्वत्रिक निवडणुका जाहीर झालेल्या आहेत आणि त्यामध्ये शिवसेनेतर्फे माझं नाव नगराध्यक्ष म्हणून दिलेलं आहे। आताच आपल्याला लोबो मॅडमनी सांगितलं त्याप्रमाणे खरोखरच माननीय दीपकभाई केसरकर यांचे मी सगळ्या माझ्या महिला भगिनींच्या वतीने अत्यंत आभारी मानते। कारण जरी ओपन पडलेलं असलं तरी एक मी सामान्य कार्यकर्ती आहे आणि मला कार्यकर्तीला आपल्या सगळ्यांच्या वतीने त्यांनी उमेदवारी दिली, त्यामुळे खरोखरच त्यांचे मी आभार मानते। आणि हा माझ्या प्रत्येक महिला कार्यकर्ती जी आहे शिवसेनेची त्या कार्यकर्तीचा मी हा सन्मान समजते। सावंतवाडी म्हटल्यानंतर आपल्याला सगळ्यांनाच आठवत असेल की पूर्वीची सावंतवाडी काय होती। जिथं आता गार्डन आहे तिथे पूर्वी बाकराचं शेत म्हणायचं आणि गाई गुरं चरत होती, चिखल होता। 3 मुशी जिथं आहे तिथे संध्याकाळची आम्ही लहान असताना शाळेमध्ये मानकापा फिरतो म्हणून कोणी घाबरून जात नव्हतं, अशी आपली पूर्वीची सावंतवाडी होती। परंतु आता जर आपण बघितलं तर तिथे एक छानपैकी गार्डन झालेलं आहे आणि 3 मुशीकडे तर रात्रीचे दिवाळी वगैरे असले की 2-2 वाजेपर्यंत सगळे युवक वर्ग आणि सगळ्या युवती आपल्या बसलेल्या असतात। मग जर आपण फेरफटका मारला लक्ष्मीपूजनच्या वेळी तर खरोखरच असं वाटतं की आपण सावंतवाडीत नाही कुठच्या तरी एका चांगल्या सिटीमध्ये आहोत। मग हा सावंतवाडीचा जो कायापालट होत आहे हा एक विकासाच्या माध्यमातूनच होत आहे। आणि मला सांगायला आनंद वाटतो की आमचे पक्षश्रेष्ठी आणि आपले उपमुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब हे नगर विकास मंत्री आहेत। हल्लीच काही जणांनी असं वक्तव्य केलं आहे की पालकमंत्र्यांकडून निधी जातो, मग जर आपल्याला नाही मत दिलं तर सावंतवाडीचा विकास कसा होणार। पण मला एकच उत्तर द्यायचं आहे त्यांना की जिथे नगर विकास मंत्रीच आमचे आहेत तिथे निधीला आम्हाला काय कमी पडणार। त्यामुळे सावंतवाडीचा विकास कसा करायचा आणि काय करायचं हे एक विजन घेऊन आम्ही सर्वजण आता पुढे आलेलो आहोत। माननीय दीपकभाई केसरकर यांनी सावंतवाडीचा जो कायापालट केला त्याच्याबद्दल जर सांगायचं झालं तर आपल्याला सगळ्यांनाच माहित आहे की आपल्या समोर जी बिल्डिंग उभी आहे त्याच्यासाठी जवळजवळ 15 कोटीचा निधी आणलेला आहे आणि संत गाडगेबाबा महाराज यांच्या निमित्ताने ती मंडई आता उभी राहणारी आहे। आपल्या सगळ्यांना जेव्हा आपण बाजारात येतो त्यावेळी पार्किंगचा जो प्रॉब्लेम येतो त्या पार्किंगची व्यवस्था होण्यासाठी त्याच बिल्डिंगच्या खाली अंडरग्राऊंड पार्किंगची व्यवस्था केलेली आहे। त्यामुळे जी आपली सावंतवाडी आहे ही सुशोभित होण्यासच जास्त मदत होणारी आहे। त्यानंतर जर आपण विचार केला तर आपल्याला सगळ्यांना जो आता आपल्याला माहित असतं की पाण्याचा प्रॉब्लेम आहे आणि ह्या पाण्याच्या प्रॉब्लेमसाठी जवळजवळ 57 कोटीचा निधी आणलेला आहे आणि त्याच्यासाठी नळ पाण्याची योजना ही सुरू केलेली आहे। जर संकल्पनामा विरुद्ध पक्षाचा बघितला तर त्याच्यामध्ये तुम्हाला एक वाक्य पहिलंच दिसतं की शिरसिंगे मधून धरण बांधून पाणी घेऊन येणार। शिरसिंगे कुठे आहे आणि त्याच्यापेक्षा त्यांना माझगाव धरण दिसत नाही का जे काम चालू आहे ते। मग माझगाव मधून पाणी लवकर येणार सावंतवाडीत की शिरसिंगेवरून होणार। आणि शिरसिंगे धरण जे आहे त्याच्यासाठी 600 कोटी कोणी मंजूर केले तर माननीय दीपकभाई केसरकर यांनी मंजूर केलेले आहेत। ह्या संकल्पनाम्याचा जर आपण नुसता विचार केलात किंवा तुम्ही वाचलात तर जो विरुद्ध पक्षाचा संकल्पनामा आहे त्याच्यामध्ये सगळ्या गोष्टी 5 वर्षात पूर्ण करणार, सावंतवाडी विकास 5 वर्षात पूर्ण करणार, आरोग्य विषयक सेवा 5 वर्षात पूर्ण करणार। ह्या सगळ्या गोष्टींचा विचार केल्यानंतर आपल्याला मला एवढंच सांगायचं आहे की सावंतवाडीचा जो ऑलरेडी विकास झालेला आहे त्याच्यामध्ये काय पूर्ण करण्यासारखं आहे। नळ पाण्याची तुम्ही धरण बांधून नळ पाण्याची सोय करणार, पण ऑलरेडी सर्वोदय नगरामध्ये आता पाण्याचे पाईप घालायची सुरुवात झालेली आहे। त्याच्यानंतर त्यांनी लिहिलेलं आहे की भुयारी गटार ह्याच्यासाठी आपण बंदिस्त गटार ह्याच्यासाठी आपण प्रयत्न करणार। मला इथे स्पष्टपणे एवढंच सांगायचं आहे 190 कोटीचा निधी माननीय दीपकभाई यांनी आणलेला आहे आणि त्यामुळे आपल्या सावंतवाडी शहरातले जे भुयारी गटार आहेत, रस्ते आहेत, पूल बांधकाम आहेत, स्ट्रीट लाईट आहे, ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ह्या गोष्टी सगळ्या त्या 190 कोटीच्या जो निधी आलाय त्यातून पूर्ण होणार आहेत। आणि जर आम्हाला तुम्ही जिंकून दिलात, जर आम्हाला तुम्ही नगरपालिकेच्या आम्हाला बसवलात
तर त्या जो 190चा निधी आलाय त्यातून ही जी अर्धवट कामं काय आहेत ती आम्ही तुमच्या सहभागातून, लोकांच्या सहभागातून पूर्ण नक्कीच करू शकू. त्यानंतर त्याच्यामध्ये त्यांनी म्हटलेलं आहे की जो हॉस्पिटलचा विषय आहे, हॉस्पिटलचा विषय मगाशी माझ्या वक्त्यांनी बऱ्याच वेळा बोललेला आहे, पण आरोग्य विषयक सुधारणा आम्ही करणार. अरे ऑलरेडी जर आरोग्य विषय सुधारणा करायची असती तर 43 कोटीचा जो निधी माननीय दीपक भाई केसरकर यांनी आणलेला आहे, ज्या हॉस्पिटल मल्टी स्पेशालिस्ट हॉस्पिटलचं भूमिपूजन झालेलं आहे, ती जागा जी आहे ती 50% आपल्याकडे आहे. मग ती जागा तुम्ही का नाही देत सरकारला फ्री मध्ये? द्यायला काहीच हरकत नाही ना. त्या जागेसाठी का अटी शर्ती घातल्या गेल्या? त्या जागेसाठी का अवाढव्य असं रक्कमा मागितल्या गेल्या? ह्या गोष्टी ज्या आहेत ह्या गोष्टी कोणालाही सांगण्याची गरज नाही. परंतु हळूहळू ज्यावेळी राजकारणामध्ये काही गोष्टींचे आरोप दीपक भाईंवर असो किंवा आमच्या पक्षावर होतात त्यावेळी ह्या गोष्टी जनतेला माहीत पडाव्यात एवढ्यासाठी मी त्याचा उल्लेख करत आहे. मला माझ्या सर्व तमाम जनतेला असं सांगायचं आहे की जे आमच्या विरुद्ध आहेत आणि जे सगळं सांगतात आहे संकल्पनाम्यामध्ये आपण हे करणार ते करणार, तेवढंच मला विचारायचं आहे की संपूर्ण सावंतवाडीतल्या ज्या जमिनी आहेत त्या स्वतःच्या मालकीच्या आहेत आणि त्या स्वतःच्या मालकीच्या ठराव्यात म्हणून ओरस येथील सिनियर डिव्हिजन मध्ये 140 नंबरचा दावा 96 साली का दाखल केला? त्या दाव्यामध्ये जर आपण बघितलं तर पूर्ण सावंतवाडीची बाजारपेठ, सावंतवाडीचा तलाव, मी वकील असल्यामुळे हे गोष्टी बोलते, सावंतवाडीचा तलाव, त्यानंतर नगरपालिकेखालची जागा, ह्या सगळ्या जागा त्या दाव्यामध्ये नमूद आहेत. आणि तो दावा जो आहे तो दावा आहे डिक्लेरेशनचा आणि पोझेशनचा. सूट फॉर डिक्लेरेशन अँड पोझेशन. डिक्लेरेशन म्हणजे काय? तर ज्या जमिनी आहेत त्या जमिनीची हक्क प्रस्थापना होऊन मिळावी, त्या जमिनी आमच्या ताब्यात मिळावा, त्या जमिनीवर जे काही बांधकामं केलेली आहेत जनतेने ती पाडून टाकावी, त्या जमिनीच्या वरच्या बांधकाम पाडल्यानंतर जी नुकसान भरपाई आमची झाली आहे ती आम्हाला मिळावी, अशी त्याच्यामध्ये मागणी केलेली आहे. मग मला सांगा, जर उद्या तुम्ही निवडून आलात, जे कोण आमच्या विरुद्ध आहेत, जे आणि ज्यांनी हा दावा केला ते जर निवडून आले तर ते निवडून आल्यानंतर नगराध्यक्षपदी जर बसले बाय चान्स, तर जे काय ते करतील त्या जमिनी मिळवण्यासाठीच प्रयत्न करतील ना. आणि मिसयूज ऑफ ऑफिस असं आमच्या लॉ मध्ये त्याला म्हटलं जातं, म्हणजे आपल्याकडे असलेल्या अधिकाराचा गैरवापर करणे. आणि मला एक गोष्ट सांगा, जर असा अधिकाराचा गैरवापर केला गेला तर तुम्ही आणि मी कुठे जाणार? त्यामुळे सर्वांनी सजग राहण्याची गरज आहे. ह्या गोष्टी सगळ्याच गोष्टी अशा आहेत की ज्या गोष्टीचा आपण विचार केला पाहिजे. मी तुमच्यातलीच एक आहे. माझ्या घराकडे परवानगीशिवाय येऊ नये असा बोर्ड लावलेला नाही. रात्री बाय चान्स जर एकाच्या घराला आग लागली तर परवानगी काढत आपण बसणार का? पण माझ्याकडे मात्र तुम्ही कोण नाही आलं तर लोभो मॅडम येणार, शेजारी राहते म्हणून, उठ नीता चल बघ काय ते. ह्या गोष्टीचा फरक आहे. आम्ही कोणाला म्हणत नाही, आम्ही नगरसेवक म्हणून येतो तुमच्या समोर, कारण जनतेची सेवा करणं हे नगरसेवक किंवा नगराध्यक्ष यांचं कार्य असतं. सामान्य माणूस ज्यावेळी समोर येतो त्या सामान्य माणसाला त्याला एक चांगल्या प्रकारची वागणूक देण्याची गरज असते. त्याचे जे काही समस्या असतील ह्या समस्या ऐकून घेण्याची गरज असते आणि हे एक सामान्यच व्यक्ती करू शकते. मला माझी सावंतवाडी जर मला नगराध्यक्ष म्हणून आपण जिंकून दिला तर मला मुळात माझी सावंतवाडी ही सेल्फ रिलायंट सिटी असं करायचं आहे. मुळात आत्मनिर्भर म्हणजे समोर जो कोणी येईल त्याने आपली जी काही तक्रार असेल, आपली जी काही व्यथा असेल, आपली जी काही समस्या असेल ही आत्मनिर्भरतेने, निर्भीडपणे समोर मांडली पाहिजे. जर आमच्या विरुद्ध कोण उभे आहेत त्यांच्या समोर आपण आत्मनिर्भरपणे किंवा निर्भीडपणे आपली तक्रार मांडू शकतो का? नाही शकत. कारण त्यांना आपण ड्यू रिस्पेक्ट, त्यांना रिस्पेक्ट दिला पाहिजे. त्यांच्या समोर समस्या मांडणार का? नाही मांडू शकत ना. काहीतरी आपल्या रिस्पेक्ट ठेवल्यानंतर आपण घाबरत असतो, बोलायला कचरत असतो. ह्या गोष्टीचा फरक पडणार आहे आणि ह्यामुळे सामान्य व्यक्तीला आपण निवडून देणं गरजेचं आहे. आमच्या पाठीमागे आपले नगरविकास मंत्री म्हणजेच माननीय एकनाथजी शिंदे साहेब आहेत, शिवसेना पक्ष आहेत, आपले विद्यमान आमदार माननीय दीपक भाई केसरकर आहेत. म्हणजे विकासाचा जो गोष्टी आहेत ह्या गोष्टी आमच्याकडे सत्ता असल्यामुळे आमच्या मार्फत नगरपालिकेच्या होऊ शकतात. नगरपालिकेमध्ये विकास करण्याची गरज अजूनही आहे. ड्रेनेज आपल्या जर सगळ्यांच्या इथे बघितलं तर ड्रेनेज लाईन जी आहे तिचा प्रॉब्लेम आहे. त्यामुळे
तो आपल्याला आपण सध्या त्याच्यामध्ये निधी आलेला आहे, ते काम चालू आहे आणि डिसेंट्रलाइज ड्रेनेज लाईन आपल्याला सिस्टीम सुरू करायची आहे. बऱ्याच वेळा असं होतं की आता आपण जिकडे तिकडे बघतो बिल्डिंग्स उभ्या राहिलेल्या आहेत आणि ज्या विहिरी असतात ह्या विहिरीचं पाणी बिल्डिंगचे जर ड्रेनेजचं आलं तिथे, शौचालयाचं आलं टाकी, तर सगळं पाणी हे दूषित होऊन जातं. ही समस्या आपल्याला आता सध्या भेडसावत आहे. त्यापेक्षा आपण डिसेंट्रलाइज युनिट जर उभं केलं आपल्या सावंतवाडीमध्ये, तर प्रत्येक ठिकाणचं जे काय पाणी असेल सांडपाणी त्याचा निचरा एखाद्या छोट्याशा टाकीमध्ये असा करता येईल. त्याची जर रिसायकल करायची असेल तर ते पाणी आपल्याला परत शुद्ध करून वापरता येईल. ह्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत आपल्या सावंतवाडीसाठी करण्यासाठी. तसंच इथे आपण जर सगळ्यांनी बघितलं तर लाईटचा प्रॉब्लेम असतो. आपल्याला सगळ्यांना माहीत असेल की आपल्या इथे पूर्वी 11 कोटीचा निधी आलेला होता आणि तो कशासाठी आलेला होता तर अंडरग्राऊंड इलेक्ट्रिसिटीच्या साठी आलेला होता. परंतु माजी नगराध्यक्ष साळगावकर साहेब यांच्या निष्क्रियतेमुळे तो निधी परत गेलेला आहे. त्यामुळे आपल्याकडे पुन्हा आपल्याला तशी तरतूद करण्याची गरज पडणारी आहे. कारण जर आपण आपलं अंडरग्राऊंड इलेक्ट्रिसिटीचं जर केबल टाकलं तर आपल्याकडे 24 तास अखंड लाईट राहू शकते, स्ट्रीट लाईट राहू शकते. ह्या गोष्टी आपल्याला विकासाच्या दृष्टीने पुढचं पाऊल म्हणून करणं गरजेचं आहे. महिलांच्या हाताला काम, युवकांच्या हाताला रोजगार, यासाठी आपल्याकडे जे उपलब्ध नैसर्गिक साधन संपत्ती आहे याच्यावर सिंधुरत्न मधून महिलांच्या हातासाठी बऱ्याचसं काम मिळू शकतं. सावंतवाडी नगरपालिकेच्या अंतर्गत विविध सेवा आपण त्यांना पुरवू शकतो. आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे आपल्याकडे सगळ्यात सावंतवाडीचं नाव म्हटल्यानंतर जगाच्या पर्यटन स्थळावर लाकडी खेळण्यासाठी प्रसिद्ध आहे. ह्या लाकडी खेळण्यासाठी आपल्याला इंटरनॅशनल मार्केट मिळवून दिलं पाहिजे. आपला एक सावंतवाडीचा स्वतःचा एक ब्रँड लाकडी खेळण्याच्या बाबतीत तयार केला पाहिजे, जेणेकरून तिथे कुशल कारागीर असतील. त्या कुशल कारागीर जे आपले परंपरागत खेळणी करतात त्यांची पुढची पिढी ही तेवढीच कुशल होणं गरजेचं आहे. त्या दिवशी हल्ली 4 दिवसापूर्वी आमची एक मीटिंग होती, त्याच्यामध्ये काही कारागीर चिताराळीतले आले होते. त्यांनी काय सांगितलं, ज्या मशीन आपण वापरतो त्या मशीन एका व्यक्तीला खरेदी करण्यासाठी नागपूरहून खूप पैसे खर्च करावे लागतात. आपण ते घेऊ शकत नाही, तेवढी आर्थिक गरज आपली नाहीये, आर्थिक ऐपत नाहीये. ह्या बाबतीत मला सगळ्यांना सांगावंसं वाटतं की जी आपल्याकडे वेगवेगळ्या योजना आहेत, ह्या योजनेच्या अंतर्गत हे कुशल कारागीर आहेत, ह्यांना टूल बँक म्हणून आपल्याला एक सामुदायिकपणे म्हणजे सामायिक वापरासाठी अशा प्रकारच्या आपण मशीन घेऊन देऊ शकतो त्या स्कीमच्या खाली. आणि ह्या स्कीम मध्ये जवळजवळ 85% सबसिडी असते. मग ह्या गोष्टीचा जर आपल्याला सगळ्यांना विचार केला जाईल तर त्याच्या अंतर्गत एकाच व्यक्तीवर लोड न पडता सामायिक वापरासाठी एखादी मशीन घेतली कारागिरांसाठी तर ते कितीतरी कारागीर वापरू शकतील. आणि अशा प्रकारे आपल्याला आपली बाजारपेठ जी मर्यादित स्वरूपात आहे तिचा विकास करून इंटरनॅशनल एक्झिबिशन असतील, कुठे आपल्याला स्टॉल उभे करायचे असतील तर त्यासाठी आपण ती खेळणी ऑनलाईन त्यांना टाकणे, त्याच्यासाठी लागणारा युवक वर्ग जो आहे या युवक वर्गांच्या माध्यमातून आपल्याला ह्या सर्व गोष्टी करता येणार आहेत. मला माझ्या सावंतवाडीसाठी सगळ्यात चांगलं स्वप्न म्हणजे स्मार्ट सिटी बनवायचं स्वप्न आहे. आणि ह्याच्यामध्ये आम्ही जेव्हा आता फिरत होतो त्यावेळी आम्हाला असं जाणवलं की प्रत्येक व्यक्तीच्या काही नाही काही समस्या असतात, तक्रारी असतात. त्या आता आपल्याकडे सुद्धा सावंतवाडीमध्ये जसं पुणे मुंबई येथे गोष्ट आहे तशीच आहे की घरात नवरा बायको दोघंच असतात, वयस्कर मुलं बाहेर गावी असतात. एखादी व्यक्ती आली नाही तर समजत सुद्धा नाही की बाबा ही व्यक्ती का घरातून बाहेर पडली नाही, पडली आहे का, दुखापत झाली आहे का. मग ह्या सगळ्या ज्या गोष्टी असतात ह्या गोष्टीसाठी वन सिटी ऍप म्हणून तयार करायचा, जेणेकरून प्रत्येक प्रभागमध्ये अशा प्रकारचा ऍप तयार केल्यानंतर त्याच्याशी संलग्न असलेले नगरसेवक त्यांना जोडून प्रत्येक घरामध्ये असलेले जे वृद्ध आहेत किंवा एकटे राहणारे आहेत यांच्या जर काही समस्या असतील तर त्यांनी त्या ऑनलाईन आपल्याकडे मांडाव्या. ई गव्हर्नन्स म्हणून एक आपल्याला प्रकार करता येईल, ज्याच्यामध्ये तुम्हाला तुमच्या समस्या मांडता येतील, अडीअडचणी मांडता येतील. आणि ई ऍप्सद्वारे तुम्हाला काय करता येईल तर तुमचे जे ऑनलाईन तुम्हाला डॉक्युमेंट्स लागतील, असेसमेंटचा उतारा असेल किंवा अन्य कागदपत्र असतील, हे कारण प्रत्येकाच्या हातामध्ये आता मोबाईल असतो आणि त्या मोबाईलचा वापर प्रत्येक जण छोट्या मुलापासून मोठ्या मुलापर्यंत करत असतो. मग ह्या गोष्टी जर आपल्याला करायला पाहिजे तर आपण त्या व्यक्तींपर्यंत पोहोचलं पाहिजे. आणि ह्या सर्वासाठी विकासाचं हे सगळं स्वरूप प्रगट होण्यासाठी आपल्याला आमच्यासारखे माझे जे 20 आहेत आणि मी 21, ह्या 21च्या 21 जणांना तुम्ही जिंकून द्यावं अशीच मी आपल्याकडे अपेक्षा करेन. आता दुसरी महत्वाची गोष्ट सांगायची झाली म्हटल्यानंतर सावंतवाडीचा कायापालट भाईंनी केलेला आहे. त्याचबरोबर ही जी सावंतवाडी आहे ही सावंतवाडी आपली सुसंस्कृत शांततामय अशी आहे.
आपल्याकडे कधीही जाती दंगली झालेल्या नाहीत. हिंदू, मुस्लिम, शीख, इसाई म्हणतात सगळे भाई भाई, त्याप्रमाणे आपण राम रहीम एक आहोत, असे सगळीजण आपण एकत्र राहत आहोत. मग ख्रिश्चन्स कम्युनिटी असू दे, मोमेडियन कम्युनिटी असू दे किंवा हिंदू असू दे. आणि ही सगळं टिकवण्याचं श्रेय माननीय दीपक भाई केसरकर यांनाच जातं. आपल्याकडे कधी आपला मुलगा बाहेर गेला, नवरा बाहेर गेला, रात्री 1-2 वाजेपर्यंत नाही आला, कुठे कामात असला तरी भीती वाटत नाही. इव्हन आम्ही सुद्धा 11-12 वाजेपर्यंत इकडे तिकडे फिरू शकतो. ही सुरक्षितता, ही शांतता जर आपल्याला टिकवायची असेल तर आपल्याला शिवसेनेचा धनुष्यबाणच त्याचंच बटन दाबलं पाहिजे. कारण हे सगळं होण्यासाठी, शांतता टिकण्यासाठी, सर्वजण एकत्र राहण्यासाठी आपल्याला आपली जे आता सावंतवाडी आहे त्याच्यामध्ये जसं शांततामय राज्य चालू आहे आणि ह्याचं सगळं माननीय दीपकभाई केसरकर आणि शिवसेनेला श्रेय जातं, ते श्रेय आपल्याला पुढून टिकवायचं आहे. आपण सगळ्यांनी बघितलेले आहेत की आमचे जे 20 उमेदवार आहेत त्याच्यामध्ये काही नवीन चेहरे आहेत, काही जुने चेहरे आहेत, परंतु सगळ्यांना एक उमेद आहे की आपण काही नाही काय काम करावं. त्याच्यामध्ये जे जुने आहेत त्याच्यामध्ये मी म्हणेन की जे माजी नगराध्यक्ष आमचे जिल्हा प्रमुख माननीय संजू परब, माननीय अनारुजन लोबो मॅडम आहेत, यांचं आम्हाला मार्गदर्शन मिळेल. माननीय दीपकभाई केसरकर आहेत, यांचंही आम्हाला मार्गदर्शन मिळेल. त्याचबरोबर जे नवीन चेहरे आहेत, ह्या नवीन चेहऱ्यांची ओळख होताना त्यांच्या हातून जे नवीन नवीन कल्पना येतील, कारण तरुण आहेत बऱ्यापैकी, त्यामुळे त्यांचंही आपल्याला मार्गदर्शन होईल. ह्या सर्व गोष्टींचा विचार करताना मला एवढंच सांगायचं वाटतं की जो तलाव आहे, ह्या तलावाबद्दल खूप हल्ली बरंच चर्चा झालेली होती, पण मी तुम्हाला मगाशी जे सांगितलं की तो तलाव देखील त्या कोर्टाच्या केसमध्ये अडकलेला आहे. ज्यावेळी 1996च्या दरम्यान तिथे केशवसूत आणि तो रस्ता रुंदीकरण करत होता, ते काम अडवण्यासाठी तो दावा मुख्यत्वे झालेला होता. मग त्यामुळे हा तलाव जो आज आपण केशवसूत असो किंवा आपल्याला एक छानपैकी बसण्याची जागा मिळते, म्हणजे सावंतवाडी मधल्या जो एक हार असेल त्या हाराचं एक कोंदण जर म्हटलं तर हा आपला तलाव आहे. ह्या सगळ्या गोष्टी जर सुरक्षित राहिल्या पाहिजे तर त्यासाठी आपल्याला शिवसेनेला मत देणं अत्यंत गरजेचं आहे. शैक्षणिक दृष्ट्या देखील आपल्या सावंतवाडीमध्ये बऱ्याच गोष्टी होण्याची गरज आहे. त्याही करण्यासाठी आता ज्यावेळी दुसरी मुख्यत्वे आपल्याला सांगावंसं वाटतं की सावंतवाडीमधील कचरा व्यवस्थापन याबद्दल सांगायचं झालं तर आपण बघतो की सकाळी 10च्या दरम्यान आपली नगरपालिकेची कचरा गाडी येत असते, परंतु ज्यावेळी एखादी गृहिणी बाहेर कामाला जाणारी असेल किंवा नोकरीवर जाणारी असेल आणि त्यावेळेत ती जर तिथे उपलब्ध नसेल तर त्यामुळे काय करावं लागतं की तो कचरा तर घरात ठेवू शकत नाही. मग ते कचरा एखाद्या प्लॅस्टिकच्या पिशवीत बांधून हळूच इकडे तिकडे कुठेतरी टाकला जातो. थोड्या वेळाने तिथे कुत्रे येतात, कारण कुत्र्यांची समस्या आहे, भटके कुत्र्यांची. ते कुत्रे ती पिशवी फाडतात आणि सगळा कचरा इतरस्त पसरतो आणि जी सावंतवाडी आपण स्वच्छ करण्याचा उद्देश ठेवला आहे ती सावंतवाडी घाण होऊन जाते. ह्या गोष्टीला आळा बसवण्याची गरज आहे. आणि ह्यासाठी ज्या कचरा कुंड्या आपण उचलल्या आहेत परंतु डिस्पोजल होणाऱ्या, कचरा टाकल्यानंतर ते डिस्पोजल होईल तो अशा प्रकारच्या आपल्याला जे कंटेनर असतात त्यांची सोय करण्याची गरज आहे. जेणेकरून ज्या सोसायटीमध्ये कचऱ्याचं वर्गीकरण करून कचरा ओला आणि सुका करून ठेवण्यासाठी कंटेनर ठेवलेले आहेत, परंतु जिथे अशी सोय नसेल छोट्या छोट्या घरामध्ये आणि ह्या पिशव्या बाहेर फेकल्या जातात, त्यांची सोय व्हावी म्हणून ह्या गोष्टी आपल्याला करण्याची गरज आहे. ह्या सगळ्या बरोबर सावंतवाडीचा तलावाच्या बाहेरही विकास होण्याची गरज आहे. त्यासाठी रस्ते असो, सांडपाण्याचा निचरा होण्याची गरज असो, भटके कुत्रे असो, माकडांचा उपद्रव्य असो किंवा आता गौरेडे जे फिरतात त्यांचा उपद्रव्य असो, ह्या सगळ्या गोष्टीसाठी कोणत्या ना कोणत्या पर्यायाने आपल्याला तिथे उपाययोजना करण्याची गरज आहे. सर्वात महत्वाची गोष्ट हल्ली फिरताना आम्हाला जे आढळलं की मी मगाशी जे सांगितलं की वृद्ध जोडपं घरात असतं, तर मला असं वाटतं की आपल्या सावंतवाडीमध्ये एखादी अशी सोय करावी जी बस असेल वातानुकूलित आणि जे दोघंच नवरा बायको राहतात त्यांना एकमेकाच्या आधाराशिवाय त्या बसमध्ये पण बसता येणार नाही, अशा वेळी अशा वृद्धांसाठी, ज्येष्ठ नागरिकांसाठी, दिव्यांगांसाठी आपण स्वयंसेवक ठेवून त्यांना त्या गाडीमध्ये बसवून सावंतवाडी शहराचा फेरफटका मारावा, गार्डनमध्ये थोडा वेळ त्यांना विरंगुळा मिळावा, केशवसूतवर भरावा, म्हणजे ज्या पूर्वी त्या ठिकाणी ते जात होते त्या ठिकाणी त्यांना थोडा वेळ विरंगुळा द्यावा आणि संध्याकाळपर्यंत परत त्यांना त्यांच्या घरी सुरक्षितपणे पोहोचवावं, अशी एखादी बस सेवा आपण सोय करावी.
आपल्याला सगळ्यांनाच माहीत असेल की नरेंद्र डोंगरावर जाण्यासाठी आता तिथे वेगवेगळ्या प्रकारचे गार्डन झालेले आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे तिथे कार्यक्रम होत असतात. तिथे आपल्या भाईंनी जवळजवळ 3 कोटी आणून योगा सेंटर सुरू केलेलं आहे आणि त्या दृष्टीने तिथे एक गाडीची सोय देखील केलेली आहे. मग त्याचप्रमाणे सावंतवाडी शहरात देखील आपण ज्येष्ठ नागरिक आणि दिव्यांगासाठी या प्रकारची सोय करावी असं मला वाटत आहे. ह्या सगळ्या गोष्टी सांगत असताना महत्वाचं एवढंच मी तुम्हाला सांगेन की येत्या 2 तारीखला आपलं जी निवडणूक होणार आहे, ही निवडणूक आम्ही जिंकायची की हरायची हे सगळं आपल्या हातात आहे. मग आपण काय ठरवलंय, जिंकून देणार ना आम्हाला, होय की नाही? बर, तर त्यासाठी तुम्हाला मी एवढंच सांगेन की 2 तारीखला तुम्ही प्रत्येकाने जसं आतापर्यंत अनुभवला, 1 ते 10 प्रभाग मी फिरले तर खरोखरच इतका लोकांचा चांगला पाठिंबा आहे आणि ते भाईंवर इतके प्रेम करत आहेत सगळी लोक की आम्ही फिरत असलो तरी प्रत्येक जण स्वतःच उमेदवार आहे अशा तऱ्हेने आमच्या बरोबर असतो. आणि त्यामुळे सगळ्यांना मी कळकळीने विनंती करते की 2 तारीखला प्रत्येकाने मतदानासाठी जायचं आहे आणि धनुष्यबाण या चिन्हावर बटन दाबायचं आहे. प्रत्येक व्यक्तीला ही 3 मतं आहेत. एक वरती नगराध्यक्षासाठी असणार आहे, 1 नंबरला माझं नाव आहे नगराध्यक्षाचं, त्याच्यासमोर धनुष्यबाण हे चिन्ह आहे, तिथील तुम्ही बटन दाबायचं आहे. त्यानंतर महिला नगरसेविकांचं बटन आहे, पांढऱ्या पेपर मध्ये आहे, तिथलं धनुष्यबाण सेकंड दाबायचं आहे. आणि त्यानंतर त्याच्या बाजूला एक मशीन असणार जी पुरुष नगरसेवकांसाठी आहे, तिथलं धनुष्यबाणाचं बटन दाबायचं आहे. प्रत्येक व्यक्तीला ही 3 मतं आहेत आणि प्रत्येक प्रभाग मध्ये मी धरून 3 उमेदवार आहोत. तेव्हा सगळ्यांनी 3ही बटन धनुष्यबाणाची दाबल्याशिवाय बाहेर पडायचं नाही. कारण तुम्ही जर आम्हाला सहकार्य केलं तर सावंतवाडीचा विकास करण्यासाठी आपल्या सहभागातून आणि एक सेल्फ रिलायन्स सिटी करण्यासाठी, स्मार्ट सिटी करण्यासाठी, सुरक्षित, स्वच्छ, पारदर्शक प्रशासन असं निर्माण करण्यासाठी आपलं मत हे आमच्यासाठी खूप बहुमोल आहे आणि आपण सर्वजण ते द्याल अशी मी अपेक्षा व्यक्त करते. जय हिंद, जय महाराष्ट्र. प्रभाग 1 मधून आपल्या सेवेसाठी हाजीर आहे आणि माझं वोटिंग मशीनवरती पहिल्या नंबरला आहेत ॲडव्होकेट नीता सावंत कविटकर आणि खालच्या लाईनला व्हाईट पेपरवरती हर्षा राहुल जाधव 2 नंबरला आहे आणि माझ्यासोबत आहेत. नमस्कार, मी श्री बासित बशीर पडवेकर. मी वॉर्ड 1 नंबरमध्ये उमेदवारी मिळालेली आहे मला आणि मी माझं जे राईट साईडला 2ऱ्या नंबरवर माझं चिन्ह आहे ते तुम्ही निश्चित दाबा आणि मला मतदान करा आणि मला निवडून द्या. नमस्कार, माझं नाव खेमराज उर्फ बाबू नानू कुर्तळकर. मी प्रभाग 2 म्हणून उभा आहे. माझी निशाणी आहे धनुष्यबाण. या निशाणीच्या समोर तुम्ही सर्वांनीच भरघोस मताने बटन दाबून भरघोस मताने निवडून द्या असं मी तुम्हाला सर्वांना आवाहन करतो. आमच्या नरेश उमेदवार आहेत नीता सावंत कविटकर ॲडव्होकेट, त्या 1 नंबरला आहेत. माझे 2रा उमेदवार आहे संजना संजय पेडणेकर, या 3 नंबरला आहेत आणि मी स्वतः माझं नाव आहे 1 नंबरला. या तिन्हीच्या निशाणीच्या समोर धनुष्यबाण या निशाणीवर बटन दाबून या तिघांनाही भरघोस मतदान द्या माझ्यावर असं मी तुम्हाला सर्वांना आवाहन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. नमस्कार, मी संजना संजय पेडणेकर, प्रभाग नंबर 2 मध्ये अ गटामध्ये उमेदवार म्हणून उभी आहे. तरी सर्वांनी मला बहुमताने निवडून द्यावे ही मी विनंती करते. नमस्कार, मी दीपाली दत्ताराम सामंत, प्रभाग क्रमांक 3 मधून उभी आहे. माझ्याबरोबर नगराध्यक्षासाठी नीता कविटकर मॅडम आहेत. त्याच्यानंतर वैभव म्हापसेकर ह्या माझ्याबरोबर आहेत, माझे सहकारी. तेव्हा आपण सर्वांनी मला बहुमूल्य असं मताने निवडून द्यावं. माझी निशाणी आहे धनुष्यबाण. धन्यवाद. नमस्कार, मी वैभव राजन म्हापसेकर, प्रभाग क्रमांक 3 मधून शिवसेनेचा अधिकृत उमेदवार आहे. तर सर्वांनी शिवसेनेसमोरील बटन धनुष्यबाणासमोरील बटन दाबून आम्हाला भरघोस मतांनी विजयी करून द्यावे.
यानंतर शिवसेना पक्षाचे जिल्हा प्रमुख आणि सावंतवाडी नगर परिषदेचे प्रभाग 7चे उमेदवार सन्माननीय संजू परब यांना विनंती करतो की त्याने आपलं मनोगत व्यक्त करावं. प्रचार सभेसाठी उपस्थित असलेले सन्माननीय व्यासपीठ बंधू आणि भगिनींनो, पहिल्यांदा मी दिलगिरी व्यक्त करतो की सभा सुरू व्हायला खूप उशीर झाला. सगळेजण तुम्ही 6 वाजता आलायत आणि जवळजवळ आता 9 वाजलेत. दीपकबाई एक 5 मिनिटात इथे येतील आणि त्यानंतर एक 10 ते 15 मिनिटात शिंदे साहेब आणि उदयजी सावंत साहेब आणि निलेश राणे हे तिघेही येतील. त्याच्यामुळे सगळ्यांनी थोडं थांबून घ्यावं, कोणीही उठू नये अशी मी तुम्हाला सर्वांना विनंती करतो. नीताताईंनी आपल्या भाषणात अनेक मुद्दे मांडले. त्यात त्यांनी तलावाचा मुद्दा मांडला, अनेकांनी हॉस्पिटलचा मुद्दा मांडला आणि विकास कामांवर सुद्धा सर्वच वक्ते बोललेत. बरोबर आहे, निवडणूक आली म्हणजे विकासाचे मुद्दे यायलाच पाहिजेत आणि आपण काय काय विकास केला तो पण आपण सांगितलं पाहिजे. त्यांना जेवढं माहिती होतं तेवढं त्यांनी सांगितलं. पण विकासाच्या पलीकडे सुद्धा काहीतरी गोष्टी असतात. माणुसकी, ते माणुसकी म्हणजे काय? तर एकमेकांच्या उपयोग, प्रत्येक कठीण प्रसंग असतो तो एकमेकांच्या उपयोगाला पण नसतं. जर तुम्ही करोनाचा काळ बघितला तर ते तुम्ही दिवस आठवा. करोना काळात काय परिस्थिती होती? रोजंदारीवर काम करतात, जे दिवसाला 300 रुपये 500 रुपये कमवतात, त्यांच्या घरात चूल पेटणं सुद्धा कठीण होतं. कोण कोणाला पैसे देत नव्हतं आणि कुठच्या कुटुंबाची कोण काळजी करत नव्हतं. जो तो आपली काळजी करत होता. तेव्हा आम्ही कुठचाही जातीपातीचा विचार केला नाही. या प्रसंगात कशी साथ देता येईल याचा विचार केला. मी स्वतः या शहरात, तुम्ही सगळे साक्षीदार आहात, 2,500 कुटुंबांना मी धान्य दिलं. बेडची उपलब्धता नव्हती, मी स्वतः जवळजवळ 260 बेड मी स्वतः तयार करून घेतलेत. बाकी सॅनिटायझर अमुक तमुक या अनेक गोष्टी केल्या. बाजाराची व्यवस्था लावली. प्रत्येक वॉर्डमध्ये भाजीपाल्याची व्यवस्था केली. त्याचं चांगलं नियोजन केलं आणि त्यात आम्ही यशस्वी सुद्धा झालो. एकत्र काय केलं नाही की एकमेकांच्या संपर्काने प्रत्येकाला करोना होऊ शकतो म्हणून प्रत्येक वॉर्डमध्ये भाजीपाल्याची व्यवस्था केली. ते दिवस तुम्ही आठवा. आता सगळेजण येतील, सांगतील आम्ही सावंतवाडीचा विकास करू, अमुक करू तमुक करू. पण सावंतवाडी तेव्हा संकट होतं, तेव्हा एकही नेता नव्हता. आता पैसे देतील, सांगतील, पण एक लक्षात ठेवा, हे पैसे वसूल पण करतील ते आज नगरपालिकेतनंच करतील. त्याच्यामुळे यांना मतं तुम्ही देऊच नका. यांना सांगा की आम्हाला काम करणारा, माणुसकी जपणारे माणसं आम्हाला पाहिजेत. आणि ती शिंदे सेनेच्या पॅनलमध्ये सगळी माणसं जी आहेत ती अनुभवी आहेत, काम करणारी आहेत, काम केलेली आहेत. त्याच्यामुळे मला वाटतं की आपण निश्चितपणे आपल्याला मदत करा. काही गोष्टी बोलाव्याच लागतात आणि माझा तो स्वभाव आहे. मी असं पोटात एक आणि ओठात एक असला आपला स्वभाव नाही आणि परिणामांची चिंता करणारा संजू परब कधीच नाही.
येईल त्या प्रसंगाला तोंड देण्याची माझी ताकद ठेवतो. काही जण इथं येऊन बोलतात की यावर बोलू नको, त्याच्यावर बोलू नको, लोक काय म्हणतील. पण लोकांना काही गोष्टी समजणं सुद्धा तेवढंच गरजेचं आहे. आज तुम्ही जो रामेश्वर प्लाझा बघताय, मोठी इमारत, ही 15-20 वर्षापूर्वी तयार झाली. त्यात माझं ऑफिस सुद्धा आहे. काही जणांना माहिती असेल, काही जणांना माहिती नसेल, मला माहिती नाही. पण ती जी जागा होती ती मुलांना खेळण्यासाठी होती. कॉलेजच्या NCC चे जे विद्यार्थी आहेत त्यांना परेड करण्यासाठी होती. सावंतवाडी जर प्रेम होतं तर ती जागा तुम्ही बिल्डरला का दिली? मुलं जिथे खेळत होती, मुलं जिथे परेड करत होती, ती जागा तुम्ही बिल्डरला दिली आणि पैसेच कमवले ना. म्हणून सांगतो, नीताताईने आपल्या भाषणात पद्धतशीरपणे मुद्दे मांडले की तलाव आपल्या हातून कसा निसटणार. जर तुम्ही त्यांनी बोललेले जर लक्ष देऊन ऐकलं असेल तर मी आज सांगतो, जर नीताताई बोलले तसं झालं, पण नीताताई बोलले त्याच्या मी विरोधात बोलतो. सत्ता आमचीच येणार आहे, 100% सत्ता आमचीच येणार आहे. त्याबद्दल काळजी करण्याची गरजच नाहीये. ते बसूच शकत नाही. नीताताई, मला वाटतं तुम्ही 40 मिनिटं बोललात, त्याच्यामुळे त्या किती चांगले मराठी बोलतात हे तुमच्या लक्षात आलं असेल. स्क्रिप्ट घेऊन इंग्लिशमध्ये लिहून त्या वाचत नव्हत्या, तर त्या बोलत होत्या. मराठी बोलणारा, मराठी लिहिणारा, मराठी वाचणारा सामान्य माणूस आपल्याला इथं नगराध्यक्ष होऊन पाहिजे, ज्याच्या दालनात कोणी जाऊ शकतो आणि कोणी येऊ शकतो. आणि नीताताई तशा आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, नीताताई या एका सैनिकाची मुलगी आहे. त्यांचे वडील सीमेवर लढली आहेत आणि आपल्याला एका सैनिकाच्या मुलीला मदत करायची आहे. ज्यांच्यानी छत्रपतींना विरोध केला, ज्या संस्थांनी, इतिहास वाचा. मला इतिहास माहिती आहे, मी इतिहासावर बोलतो सुद्धा, मला बोलायला नेतात सुद्धा. त्यांनी छत्रपतीला विरोध केला, त्याच्यामुळे काय ते तुम्ही ठरवायचं. मी जास्त दीपक भाई इथे बसले, मी जास्त बोलत नाही. शिवप्रेमीने काय ते ठरवावं काय करायचं ते, जास्त काही बोलत नाही. तेव्हा आपण कोणाला निवडून देतो, कोणाला मत घालणार पाहिजे. फक्त कुठचं तरी एक घराणं आहे म्हणून आपण मत घालायचं, हे या गोष्टीला माझा विरोध आहे. जे स्वातंत्र्यासाठी लढले ना, गांधीजी असतील, लाला लजपत राय असतील, होती, घालवलं, त्या सगळ्या सामान्य माणसांनी घालवलं. कुठच्या राजा राजवाड्याने इंग्रजांना दाण्याचीकडनं भाग पाडलं नाही. वाचा इतिहास तुम्ही. सामान्य माणसं लढली. महात्मा गांधी असतील, अनेक असतील नेते असतील, सुभाषचंद्र बोस असतील. ही लढाई, जसे निलेशाने माझ्याकडे आले होते, ते ऑडमध्ये बोलले, राजा विरुद्ध प्रजा, ही अशाच प्रकारची लढाई आहे. मी कुठची तरी आहे म्हणून मला मतं घाला, हे कधीही होणार नाही. जो सामान्य माणसाचं काम करणार, सामान्यासारखं वागणार, त्यालाच लोकांनी मतं दिली पाहिजेत. काही जण, काल मी प्रेस घेतली, प्रेसमध्ये अनेक मुद्दे सांगितले. काहींचे कार्यकर्ते सांगतात, म्हणजे आमचे नाही, शिंदे साहेब एक 20-25 मिनिटात इथे येतील, त्याच्यामुळे सर्वांनी थांबावं. एक 15-20 मिनिटात शिंदे साहेब इथं पोहोचतील. अनेक गोष्टी आहेत त्या आज तुमच्यासमोर मांडण्यासाठी मला इथं वेळ मिळाला आहे. काही नेते येऊन सांगतात, आणि काही जण बोलले सुद्धा काल, मी मटका बंद केला,
मी असताना या जिल्ह्यात मटका चालू देणार नाही, अमुक तमुक अमुक तमुक, आणि मटक्यावाल्याला तिकीट दिलं. आमच्या पॅनलमध्ये एकही मटक्यावाला नाही आणि एकही 2 नंबरवाला नाही. सगळी सज्जन माणसं आहेत, सगळी सज्जन माणसं. आमचं पॅनल बघा तुम्ही, एक तरी मटक्यावाला आहे दाखवा, एक मटक्यावाला दाखवा, एक जुगारी दाखवा, एक 2 नंबरवाला दाखवा. आणि अपोजिटचं पॅनल बघा. सावंतवाडीत असं चालत नाही. विकास करायचा असेल तर फक्त दीपक भाईच करू शकतात. 25 वर्षापूर्वीची सावंतवाडी बघा आणि आताची बघा. सगळेजण बोलले 15 कोटी आणले, 10 कोटी आणले, 20 कोटी आणले, 57 कोटी आणले. नळपाणी योजनेचं काम चालू झालं, सर्वोदय नगर पाईपलाईन घातली. त्याच्यामुळे या गोष्टी मध्ये मध्ये काय काय देत राहतात, त्याच्यामुळे लिंक तुटते. मला वाटतं 3-4 वेळा आले. म्हणजे प्रेमानंद देसाई जरा 2 मिनिटं थांबा तुम्ही जरा. पाईपलाईन झाली, आता पाणी सुद्धा येईल आणि शिरशेंगावरनं आम्ही पाणी आणणार. मी तुम्हाला सांगतो 57 कोटीपर्यंत नळपूर्ण योजना झाली आणि धरणाची उंची वाढवलेली आहे. त्याच्यामुळे 50 वर्ष तरी शिरशेंगा धरणाची गरज लागणार नाही आणि शिरशेंगा धरणाचं पाणी येण्याची गरजच नाहीये. इथे माझगावला धरण होतंय. 50 वर्षाच्या नंतरच्या गोष्टी आता सांगून भूलथापा मारून लोक इकडची मतं घालणार नाहीयेत. प्रेमानंद देसाईंनी चिठ्ठी दिली आहे, जरा लवकर आवडतं घ्या, कारण शिंदे साहेब येतात, दीपक भाईंचं भाषण आहे, उदय सामंतांचं आहे. त्याच्यामुळे जास्त न बोलता इथंच सांगतो की आम्ही सगळे स्वच्छ चेहऱ्याची व्यक्ती दिलेल्या आहेत. तुम्ही निवडून द्या, निवडून आम्ही येणार. 4 तारखेला इथं आम्ही सभा घेऊ किंवा नंतरही घेऊ. 21-0 करणार आणि त्यानंतर आम्ही शांत बसणार. 21-0 बरोबर भोंगा झाला, बरोबर भोंगा झाला. मी इकडनं काय घड्याळ पण दिसत नाहीये, बरोबर भोंगा झाला. 100% 21-0 होणार भाई, 100% होतं 21-0. तुम्ही बघा, पाटेकर उपळकर आमच्या बाजूने 100% 21-0 होईल असं या ठिकाणी मी नमूद करतो. मी माझं भाषण आवडतं घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद संजूजी. वेळेचं अत्यंत महत्त्व आहे, कारण या ठिकाणी थोड्याच वेळात शिंदे साहेब येणार आहे आणि 10 वाजता आपली ही बैठक संपवायची आहे. त्यामुळे मी या ठिकाणी सन्माननीय आमदार दीपकभाई केसरकर यांना विनंती करतो की त्याने आपलं या ठिकाणी मनोगत व्यक्त करावं. या ठिकाणी सर्वप्रथम महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांना वंदन करतो. भारतीय घटनेचे शिल्पकार आदरणीय बाबासाहेब आंबेडकर यांना वंदन करतो. हिंदू हृदय सम्राट सेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांना वंदन करतो. आणि या ठिकाणी आदरणीय दिघे साहेबांना वंदन करतो. आमचे मुख्य नेते आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब लवकरच इथं उपस्थित होणार आहेत, त्यांना सुद्धा मानाचा मुजरा करतो आणि माझे 2 शब्द आपल्याला सांगतो. नगरपालिकांच्या निवडणुका म्हणजे शेवटी विकास कामांवर चालत असतात. आपण येऊन काय बोलावं आणि काय सांगावं याचं भान आता विरोधकांना राहिलेलं नाहीये. मला आपल्याला एवढंच सांगायचं आहे, हे जरासं बंद करायला सांगायला आवाज आहे. सावंतवाडी पुरचं बोलायचं झालं तर सावंतवाडी पूर्वी कशी होती आणि आता कशी आहे हे तुम्हाला सगळ्यांना ज्ञात आहे. जिथं आज जगन्नाथराव भोसले सुंदर असं उद्यान झालेलं आहे,
त्या ठिकाणी दलदल होती, मुलं त्याच्यामध्ये क्रिकेट खेळायची. आज ठिकाणी सुंदर असं उद्यान झालेलं आहे. या ठिकाणी संपूर्ण सावंतवाडीला स्टॉलचा विळखा बसलेला होता. अगदी बापूसाहेब महाराजांच्या समोर सुद्धा स्टॉल होते, पुतळ्याच्या समोर संपूर्ण मार्केटमध्ये स्टॉल्स होते. हे सगळं काढून आपण इंदिरा गांधी व्यापारी संकुल बनवलं, ते जर बॅरिस्टर नाथपै सभागृह बनवलं, ज्या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकर सावंतवाडी संस्थांमध्ये आलेले होते आणि एका दलित बांधवाच्या हातून एक खून घडलेला होता म्हणून त्याची केस बाबासाहेबांनी चालवलेली होती. त्याला न्यायाधीश म्हणून सावंतवाडीच्या राजाने त्या दलित इसमाला फाशीची शिक्षा दिली आणि राजा म्हणून त्यांना जे अधिकार होते त्या अधिकाराने ती शिक्षा माफ सुद्धा केली. आणि म्हणून बाबासाहेब आंबेडकरांच्या आत्मचरित्रामध्ये बापूसाहेब महाराजांचा उल्लेख आहे. आणि ती केस संपल्यानंतर ज्या ठिकाणी बाबासाहेबांनी सभा घेतली त्या ठिकाणी आपण बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाने उद्यान विकसित केलेलं आहे. मैदान पूर्वी आपण कसं होतं बघितलेलं होतं, आता तिथं स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स झालेलं आहे. मोती तलावाचं सुशोभीकरण झालेलं आहे. लाखे वस्तीतील अनेक माझ्या भगिनी या ठिकाणी आलेल्या आहेत. त्यांना माहिती आहे की पूर्वी लाखे वस्ती कशी होती. त्या ठिकाणी झोपड्या होत्या. एखाद्या झोपडीला आग लागली की त्यामध्ये तिथं राहणारे त्यांची परिस्थिती फार वाईट व्हायची. त्यांना बंगले सदृश घरं आपण करून दिलेली आहेत. हे सगळं आपल्याला विसरून चालणार नाही. आता तुम्ही जर मान मागे वळून बघितली तर समोर जो कॉम्प्लेक्स दिसतोय ही संत गाडगे महाराज मंडई आहे. त्याच्या आतमध्ये पार्किंगची व्यवस्था आहे. आतापर्यंत तुम्ही बाजारात आला की तिथं गाड्या लागलेल्या असतात, स्कूटर लागलेल्या असतात. याच्या पुढे तुम्हाला असं आढळणार नाही. त्याच्यामध्ये अंडरग्राऊंड पार्किंग आहे. त्याच्यामध्ये फुलवाल्यांसाठी जागा आहे, फुलं विकण्यासाठी. भाजीवाल्यांसाठी भाजी विक्री करायची जागा आहे. त्याच्यामध्ये छोट्या छोट्या दुकानदारांचं पुनर्वसन केलं जाणार आहे. हे सगळं आपण का करू शकतो? हे करायला प्रेम लागतं जनतेबद्दल. तुम्ही जर या ठिकाणी बॅरिस्टर नाथपै सभागृहामध्ये आता गेलात तर ते संपूर्ण एअर कंडिशन झालेलं आहे. तिथं आल्हाददायक असं फर्निचर घातलेलं आहे. तुम्ही त्याच्या शेजारी म्हणजे नगरपालिकेच्या शेजारी फायर ब्रिगेडची उत्कृष्ट अशी इमारत उभी राहिलेली आहे. बाहेरच्या व्यक्तीने आम्हाला येऊन काय सांगायचं की आम्ही विकास करावा? त्यांनी येऊन ह्या प्रत्येक गोष्टी बघितल्या पाहिजेत. आता मी इथं आलो, तुम्ही येताना म्युझिकल फाउंटन सुरू होता की नाही मला माहिती नाही, परंतु मी येताना म्युझिकल फाउंटन चालू होता. अतिशय सुंदर असा म्युझिकल फाउंटन आज मोती तलावामध्ये चालू आहे. तो पर्यटकांचं आकर्षण केंद्र बनत आहे. जिमखाना मैदानावर तुम्हाला माहिती आहे की सचिन तेंडुलकर जेव्हा लहान होते त्याला रमाकांत आचरेकर सर सचिन तेंडुलकरना सावंतवाडीला घेऊन यायचे आणि त्यांनी क्रिकेटचे धडे सावंतवाडीच्या ग्राउंडवर सचिन तेंडुलकरना दिलेले आहेत. त्या ठिकाणी रमाकांत आचरेकर सरांच्या नावाने चांगली असं ड्रेसिंग रूम बांधलेली आहे, गॅलरी बांधलेली आहे. तिथं जर तुम्ही बघितलं तर 5 कोटीचं तालुका क्रीडा केंद्राचं काम चालू आहे. तुम्ही जर बाहेरच्या वाड्यामध्ये गेला तर तिथं आधुनिक असं मटन मार्केट बनलेलं आहे. मी हे सगळं तुम्हाला का सांगतो? हे सगळे ह्या गेल्या 2-4 वर्षामध्ये चालू असलेले प्रकल्प हे आहेत. त्याच्या शेजारी महिलांच्या सक्षमीकरणासाठी ट्रेनिंग सेंटर बांधलेलं आहे. तुम्ही जर सालेवाड्यामध्ये गेलात तर ज्येष्ठ नागरिकांसाठी विरंगुळा केंद्र आहे. ते आता पूर्वी ग्राउंड फ्लोअरचं होतं, आता ग्राउंड+2 असं ते झालेलं आहे. त्याच्यामुळे ज्येष्ठ नागरिकांना चांगल्या सुविधा मिळतील. सावंतवाडी शहराला 24 तास पाणी पुरवठा करण्यासाठी 54 कोटी रुपये, छोटीशी रक्कम नाही, तब्बल 54 कोटी रुपये दिलेले आहेत. त्याच्यामध्ये अनेक पाण्याच्या टाक्यांची कामं पूर्ण झालेली आहेत. शहरामध्ये पाईपलाईन टाकायचं काम हे आता सुरू झालेलं आहे. लवकरच ते पूर्ण झाल्यानंतर 24 तास पाणी हे तुम्हाला सर्वांना मिळणार आहे. त्याच्यासाठी धरणाची उंची वाढवलेली आहे. तुम्ही आता बोलत असताना संजू बोलला की शिरशिंग्याहून पाणी आणण्याची काही गरज नाही, कारण आपण आपल्या धरणाची उंची वाढवलेली आहे. दुसरी गोष्ट अशी आहे की माझगावला जे धरण होतं त्याच्यामध्ये पाणी पुरवठ्यासाठी वेगळे आरक्षण केलेलं आहे. आणि एवढंच नाही तर केसरीवरून आपल्याला शुद्ध पाण्याचा पुरवठा होतो. त्या ठिकाणून जसं मिनरल वॉटर असतं तेवढं स्वच्छ पाणी केसरीवरून सावंतवाडीला येत असतं. आणि ह्या केसरीच्या वर घारपी नावाचं गाव आहे आणि ह्या घारपी गावामध्ये नवीन धरणाचं काम सुरू आहे. तिथून केसरी हे फक्त 2 ते 4 किलोमीटर आहे. आणि मग तिथल्या धरणाचं काम पूर्ण झाल्यानंतर ते पाणी सुद्धा केसरीच्या धरणामध्ये येऊ शकतं आणि तिथून सावंतवाडीला मिळू शकतं. त्यामुळे ज्यांना सावंतवाडीची माहितीच नाही ते सावंतवाडीसाठी काय करणार आहे? उगाच आपला जाहीरनामा काढला, त्याच्यामध्ये लिहिलं की शिरशिंगे धरण. तुम्हाला शिरशिंगे धरण माहिती तरी आहे का?
शिरशिंगे धरणाचं काम बंद पडलेलं होतं. मी कॅबिनेटमध्ये भांडलो आणि 640 कोटी रुपयाचा निधी मंजूर करून घेतला नुसता शिरशिंगे एका धरणासाठी. यांना काहीही माहिती नसतं. केवळ आज त्यांचा एकमेव उद्देश आहे की सावंतवाडीवर राज्य करायचं. कोण राज्य करणार? ज्यांचं लँड माफिया, म्हणजे तुम्हाला माहिती आहे की लोकांच्या जमिनी बळकवणारी जी लोक असतात, असली लोक आज पैशाचा वर्षाव करतायत सावंतवाडी शहरावर. का करतायत? त्यांना या शहरावर राज्य करायचं आहे आणि म्हणून बॅकडोर एंट्री घ्यायची. नगराध्यक्षाचा उमेदवार केला, त्याला धड 2 शब्द मराठी सुद्धा बोलता येत नाही. बोलतं कोण? या लँड माफियाचे संबंधित जे नातेवाईक आहेत ते तिथं भाषणं करतात. आणि तुम्हाला हे मान्य आहे का? एक लँड माफिया सावंतवाडीवर राज्य करणं तुम्हाला मान्य आहे का? जरा जोरात बोला नाही म्हणून. एक असा आवाज आला पाहिजे की तुम्ही आता कमीत कमी 1,500 लोक इथं आहात. प्रत्येकाने ठरवलं आम्ही 4-4 लोकांची मतं मिळवणार, तरी तुम्ही नगराध्यक्षांना निवडून आणू शकता. आणू शकता की नाही? आणि म्हणून बोलायला शिका, घाबरायचं नाही आपण. माझ्या विरुद्ध सुद्धा पाण्यासारखा पैसा खर्च केला. तुम्ही मला निवडून दिलं की नाही? 4थ्यांदा निवडून दिलं. का निवडून दिलं? या शहराने मला जन्म दिलेला आहे. या शहराचे माझ्यावर उपकार आहेत. माझे आजोबा असतील, वडील असतील, सगळ्यांना या शहराने प्रेम दिलेलं आहे. आणि त्याच्यामुळे या शहरावर मी तेवढंच प्रेम करतो जेवढं शहराच्या नागरिकांनी माझ्यावर प्रेम केलेलं आहे. मला तब्बल 4 वेळा सावंतवाडी मतदारसंघामध्ये कंटिन्युअस 3 वेळा कोणी आमदार निवडून येत नाही अशी या मतदारसंघाची ख्याती होती. तुम्ही मला 3ऱ्यांदा निवडून दिलं. एवढंच नाही तर गेल्या खेपेला परत एकदा निवडून 4थ्या वेळा तुम्ही मला निवडून दिलेलं आहे. हे प्रेम का तुम्ही देता? मला ज्या ज्या वेळेला मी आमदारकीच्या उमेदवारीला उभा राहतो त्या वेळेला सर्वाधिक लीड मला सावंतवाडी शहराने दिलेला आहे. लक्षात ठेवा, माझ्या लीडमध्ये सगळ्यात जास्त वाटा हा सावंतवाडी शहराचा राहिलेला आहे. आणि म्हणून या शहराला मी माझं घर समजतो. आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये माफियाच्या हातामध्ये हे शहर जाणार नाही हे मी तुम्हाला सांगतो. कारण सावंतवाडीची संस्कृती आहे. ही संस्कृती बापूसाहेब महाराजांनी आपल्याला शिकवली, ज्यांना राम राजा म्हटलेलं होतं. परंतु आज परिस्थिती काय आहे? आज समोरचा तलाव आहे तो सुद्धा आपला आहे म्हणून केस घातलेली आहे. वस्तुस्थिती आहे ना. मग तुम्ही त्या ठिकाणी नगराध्यक्ष होता त्यावेळेला तुम्ही चांगले वकील दिले. कोणाच्या विरुद्ध दिले? राजघराण्याच्या विरुद्ध दिले. राजघराणं असं कधी नव्हतं. त्यांनी कधी पब्लिक प्रॉपर्टीवर कधी आपला अधिकार सांगितला नव्हता. आज हॉस्पिटल आमचं, तलाव आमचा, रेस्ट हाऊस आमचं, हे काय चाललेलं आहे? मनाचा मोठेपणा दाखवा, बापूसाहेब महाराजांचा वारसा जपा आणि मग तुम्ही काय राजघराणा म्हणून मतं मागावी? आम्हाला सुद्धा इतिहास दिलेला आहे, परंपरा दिलेली आहे. माझ्या आजोबांना त्यावेळेच्या राजांनी नगरशेठ म्हणून किताब दिलेला आहे. का दिला? त्यांनी हजारो लोकांना कामाला लावलं, हजारो लोकांना पोटाला लावलं. मग ती परंपरा तुम्हाला आम्हाला चालवायची आहे. आम्हाला काय असे लोकांच्या जमिनी विकून आणि जमिनीचं सौदे करून लोकांना फसवून जे लोक मोठे झालेले आहेत त्याच पैशाचा वर्षाव करतील सावंतवाडी शहरावर. पण ह्याला सावंतवाडी शहरातल्या नागरिकांनी भुलता कामा नये. ही अपप्रवृत्ती आपल्या शहरामध्ये येता कामा नये. हे प्रत्येक तुमच्या नागरिकांचं कर्तव्य आहे. प्रत्येकाने ठरवा की या अपप्रवृत्तीला आम्ही शहराच्या बाहेर घालवणार. सुदैवाने त्यांचं ऑफिस सुद्धा झाले ना, नगरपालिकेच्या बरोबर बाउंड्रीच्या बाहेर आहे. त्यांना तिथे त्यांच्या ऑफिसमध्ये पाठवून द्या. नकोच असली संस्कृती आम्हाला शांतता पाहिजे. एक काळ असा होता की ह्या गांधी चौकामध्ये फायरिंग झालेलं होतं, पोलिसांनी फायरिंग केलेलं होतं. त्या क्षणाला आणि त्याच्यानंतर आमचं राज्य आलं ह्या नगरपालिकेमध्ये. गेली 30 वर्ष आम्ही या नगरपालिकेवर राज्य करतोय. एक दंगल झालेली नाही सावंतवाडीमध्ये. हे सावंतवाडीचं वैशिष्ट्य आहे. सावंतवाडीची शांतता हे सावंतवाडीचं वैशिष्ट्य आहे. सावंतवाडीमध्ये परस्परांवर केलेलं प्रेम. जर 25 तारीख असेल आणि त्या ठिकाणी मास होतो रात्रीच्या वेळेला ख्रिश्चन धर्मियांमध्ये, दुसऱ्या दिवशी ख्रिसमस असतो, प्रत्येक मासला मी त्या ठिकाणी हजर असतो. प्रार्थना करणारा त्या प्रार्थनेमध्ये सहभागी होतो. ईदचा दिवस असेल तर त्यांची प्रार्थना संपल्यानंतर प्रत्येकाला एक फूल देण्यासाठी मी मशिदीच्या बाहेर उपस्थित असतो. तेवढ्याच प्रेमाने आमच्या दिवाळी असेल तर विठ्ठल मंदिरामध्ये उपस्थित असतो. शेवटी ही आमची संस्कृती आहे. ही सावंतवाडीची संस्कृती आहे. ही शांततेची संस्कृती आहे. ही शांतता बिघडता कामा नये. आज बाहेरच्या वाड्यामध्ये 4-4 अपक्ष उमेदवार उभे केलेले आहेत. कशासाठी उभे केले? आमची मतं खायला उभे केलेले आहेत. विचार करा कशासाठी. आज विरोधी पक्षाचा एखादा उमेदवार असेल तर त्याला फायनान्स केलं जातं. कशाला?